हॅलो. हॅलो हॅलो. सुस्वागतम, आगतम, स्वागतम, सुस्वागतम. नमस्कार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या तर्फे यंदाच्या वर्षीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट ग्रंथ पुरस्कार, सर्वोत्कृष्ट कार्यकर्ता पुरस्कार, सर्वोत्कृष्ट संशोधन पुरस्कार सोहळ्याकरता उपस्थित असणाऱ्या विविध क्षेत्रातील सर्वच मान्यवरांचे मी दीपक मस्के, डिफेन्स ऑफ स्टडीज सेंटरच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीनं देण्यात येणारा हे जे पुरस्कार आहेत, या पुरस्कारांचं वैशिष्ट्य आपल्या लक्षात आलं असेल की विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या कार्यकर्तृत्वाचा लोकमनावरती ठसा उमटवला ते पुरस्कार देऊन त्यांना या ठिकाणी गौरवण्यात येणार आहे. बाबासाहेब आंबेडकर आणि दलितोत्तर सहकारी, त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीतील मातंग समाज, आदिवासींचेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर चिरेबंदी कृषी बाजार आणि दुर्बल शेतकरी असे काही पुरस्कार आपल्या साऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि अर्थातच सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये काहीच क्षणात देण्याचा हृदय सोहळा आपल्या सर्वांच्या सोबत काही क्षणामध्ये या विचारपीठावरून सुरू होईल. या सोहळ्याकरता उपस्थित असणाऱ्या विविध क्षेत्रातील सर्वच मान्यवरांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करत असताना मला विशेष आनंद होतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वसा आणि वारसा खऱ्या अर्थाने समाजमनापर्यंत नेत इथला शोषित, पीडित, वंचित माणूस यांच्यापर्यंत जात डॉक्टर बाबासाहेबांचे मोलगामी विचार समाजापर्यंत नेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध क्षेत्रामध्ये जो स्वतःचं नावलौकिक केलं त्याच पद्धतीनं किंवा त्याचप्रमाणे विविध क्षेत्रामध्ये आपल्या स्वतःच्या नावाचं कोंदण करणाऱ्या काही मान्यवरांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. त्याकरता आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करत असताना मला विशेष आनंद होतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वैचारिक वारसा समृद्ध करत असताना तो खऱ्या अर्थानं समाज मनापर्यंत नेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या म्हणजेच फुलेशाहू आंबेडकरी विचारांच्या पायावाटेनं जाताना इथला जो दुर्बल, अतिदुर्बल समाज आहे त्याच्या विकासाकरता, त्याच्या उन्नतीकरता संशोधनात्मक काम करणं, कार्यकर्ता म्हणून काम करणं, सर्वोत्कृष्ट ग्रंथ निर्मितीचं काम करणं, अशा क्षेत्रामध्ये जे काम करतायत त्यांना खऱ्या अर्थानं सन्मानित केलं जावं या उदात्त हेतूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने दिला जाणारा हा पुरस्कार मला वाटतं अतिशय मौलिक आणि महत्त्वाचा आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या तर्फे यंदाच्या वर्षापासून हा पुरस्कार पहिल्यांदाच या सभागृहामध्ये आपल्या साऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि साक्षीनं डिपार्टमेंट ऑफ स्टडीजच्या वतीनं दिला जाणार आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याकरता उपस्थित असणाऱ्या सर्वच मान्यवरांचे पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करत असताना काहीच मिनिटांमध्ये ज्यांच्या नावाची पुरस्काराकरता घोषणा करण्यात आलेली आहे ते आणि ज्यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे त्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आणि पटपटच ज्या पुरस्कार वितरण सोहळ्याची आपण सारे आतुरतेनं वाट पाहत आहोत तो पुरस्कार प्रदान सोहळा आपल्या साऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि साक्षीने या ठिकाणी संपन्न केला जाणार आहे. या पुण्यनगरीचं एक वैशिष्ट्य म्हणजे महात्मा फुले, छत्रपती शिवराय, शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलामध्ये ऋतून बसला का ऐरावत, घे बिनीवर गाव गेले सांगून मला भीमराव, अशी शाहिरी ललकारणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे
या साऱ्यांचा वैचारिक वारसा समृद्ध करत असताना तो लोकमनांपर्यंत नेऊन लोकमतापर्यंत नेऊन लोकांच्या मनावरती रुजविण्याचं काम मला असं वाटतं की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सातत्यानं करत आहे. आणि म्हणून विविध क्षेत्रामध्ये जे काम करतायत, ज्यांनी स्वतःचे कर्तृत्व निर्माण केलं, मग ते संशोधनपर काम असो, समाज मनामध्ये जाऊन समाजसेवा करत कार्यकर्ता म्हणून स्वतःचं एक नावलौकिक वाढवणारं काम असो, किंवा संशोधनातलं एक वेगळं काम असो, ग्रंथनिर्मितीतलं वेगळं काम असो, या साऱ्यांच्या बरोबरीनं आपण असलं पाहिजे. त्यांना सामाजिक न्यायाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणलं पाहिजे. त्यांना समाजमनामध्ये स्वतःची उंची आणि स्वतःची ओळख निर्माण करून दिली पाहिजे. आणि खरं तर अवघ्या भारतामध्ये लोकप्रिय असणारं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या वतीनं हा जो पुरस्कार दिला जाणार आहे, मला वाटतं पुरस्कार ज्यांना प्रदान केला जाणार आहे त्यांच्याकरता ती अत्यंत गौरवाची बाब असणार आहे. अशा या पुरस्कार वितरण सोहळ्याकरता उपस्थित असणाऱ्या विविध क्षेत्रातील सर्वच मान्यवरांचे मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. काहीच क्षणांमध्ये ज्यांची आपण आतुरतेनं वाट पाहत आहोत ते केविन ब्राऊन यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. पाठोपाठच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू माननीय नितीनजी करमरकर साहेब यांचंही काही क्षणामध्ये या ठिकाणी आगमन होत आहे. पाठोपाठ डॉक्टर श्रीपालजी सबनीस 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष यांचंही या ठिकाणी आगमन होणार आहे. त्याचबरोबर माननीय प्राध्यापक डॉक्टर NS उमराणी यांचंही या ठिकाणी आगमन होतं आहे. प्रफुल्लजी पवार यांचं या ठिकाणी आगमन होतं आहे. ज्यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाची खऱ्या अर्थानं निर्मिती किंवा अशा आशयाचा कार्यक्रम व्हावा ही ज्यांची संकल्पना आहे ते माननीय डॉक्टर विजय खरे यांचंही या ठिकाणी आगमन होतं आहे. ज्यांच्या आगमनाची आपण सारे आतुरतेनं वाट पाहत आहोत त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी आपल्याला विनंती करतो की टाळ्यांच्या जोरदार गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करावं. 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर श्रीपालजी सबनीस, त्याचबरोबर माननीय केविन ब्राऊन, डॉक्टर विजयजी खरे यांचं या ठिकाणी आगमन होतं आहे. पुढील सूत्रसंचालनाकरता मी निमंत्रित करतो सौ भारती कोकिळ यांना. थँक्यू सर. बरं बरं हां इंट्रोडक्शन कर. त्यांना फेलिस तुम्ही करणार आहात आता तुम्ही ओके सर. हार घालायचं या राईट सुंदर केलं सर. Good evening, ladies and gentlemen. On behalf of the Department of Dr. Babasaheb Ambedkar Studies, Savitribai Phule Pune University, I, Bharati Kokil, welcome you all to Dr. Babasaheb Ambedkar Memorial Lecture to be delivered by Professor Kevin Brown on the importance of subordination in India to the African-American struggle. This lecture will then be followed by Dr. Babasaheb Ambedkar Award Ceremony. We begin the day with the university song. May I request everyone to stand up while the song is being played. Thank you.
श्रमनिष्ठा हे पवित्र तीर्थ मानतो, हृदयातून समतेचा निर्भय अभिमान, ज्ञान बनो कर्मशील कर्म ज्ञानवान, पुण्यमयी देया मा अक्षर वरदान. सेवेतच मुक्ती ही मंगल दीक्षा, न्यायास्तव जागृती ही सत्व परीक्षा. सेवेतच मुक्ती ही मंगल दीक्षा, न्यायास्तव जागृती ही सत्व परीक्षा. हे विश्वचिखर अमुचे मंत्र हा महान, ज्ञान बनो कर्मशील कर्म ज्ञानवान, पुण्यमयी देया मा अक्षर वरदान, पुण्यमयी देया मा अक्षर वरदान. ज्ञान बनो कर्मशील कर्म ज्ञानवान, ज्ञान बनो कर्मशील कर्म ज्ञानवान. Thank you. Please be seated. Before we begin the memorial lecture, I request the dignitaries to garland the photos of Dr. Babasaheb Ambedkar and Savitribai Phule as a mark of respect. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण प्रतिमांना पुष्पहार अर्पण करावा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला मान्यवरांना मी विनंती करतो की पुष्पहार अर्पण करावात, समर्पित करावात. Professor Kevin Brown and Dr. Shipal Sabnis and Dr. Vijay Khare sir have garlanded the photos as a mark of respect. Thank you, sirs. May I now request the head of the Department of Dr. Babasaheb Ambedkar Studies, Professor Dr. Vijay Khare, to welcome the audience and introduce the guests for this evening. Professor Dr. Vijay Khare will welcome the guests. गुड इव्हनिंग. आवाज येतो? सर्वांना जय भीम. गुड इव्हनिंग टू एव्हरी वन. ऑनरेबल वाइस चांसलर प्रोफेसर कर्माकर, प्रोफेसर केविन ब्राउन, प्रोफेसर श्रीपाल सबनीस, ऑनरेबल Pro Vice Chancellor N.S. Umrani, my friend Professor Praful Pawar, Registrar of the University, all heads of the department, of different departments, dear student, faculty, staff, representative from electronic and print media, and each one. It gives me great pleasure to welcome you on behalf of Dr. Babasaheb Ambedkar's studies. It's a long history of the department. It is a very critical history of when you establish a new department, university like Savitribai Phule Pune University. In 2007, I brought a University Grant Commission sponsored Dr. Babasaheb Ambedkar Study Center, and from 2007 to 2017, almost 1 decade, we collaborated with Dr. Babasaheb Ambedkar Chair and conducted a number of workshops, seminars, conferences, and tried to disseminate ideas and thoughts of Dr. Babasaheb Ambedkar at regional, global, as well as national level. Unfortunately, in 2017, when I got a chance to become acting dean of the faculty, I
used my good offices and converted that department, center into the department, and I'm very happy. This is the only department in a country which is conducting 2 master program, 1 postgraduate diploma on Ambedkar thoughts. Master program in Ambedkar thoughts in national security, master's program in public and social policy, and postgraduate diploma in Ambedkar thoughts in national security. I'm very happy that the student from different part of India, also the student, as well as the 3 international students pursuing the masters in Ambedkar thoughts in national security, namely in Cambodia, Tajikistan, and one from Afghanistan. I'm very happy. Last year, this is come in mind that how we could disseminate ideas and thoughts of Ambedkar at global level. In fact, in 2020, we received a grant as well as the center from Texas University, and we have established a John Dewey Center in a collaboration with the department. Apart from that, a number of activities is simultaneously going on. And today, we have with us Professor Kevin Brown, who is going to deliver Dr. Babasaheb, third Dr. Babasaheb Ambedkar Memorial Lecture. This is a lecture series. First lecture was given by Professor Sukhdev Thorat. Then second lecture by Stroud, and then third lecture is Professor Kevin Brown. I will introduce him before going to introduce what is our idea behind felicitating the people who contributed in masses, particularly young generation, as well as who contributed their writing on particular thoughts on Ambedkar in different field of area, as well as to give a motivation to the new researcher who can play important role to disseminate ideas and thoughts of Dr. Babasaheb Ambedkar. So after your lecture, we will felicitate to all awardees, Dr. Babasaheb Ambedkar awardees, and then we will have an interaction with them. Mitranno, sir, I will just switch over in my Marathi language. I will switch over in Marathi language. सर्वांना पुन्हा एकदा सर्वांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विभागाची स्थापना ही 2017 साली झालेली आहे. तत्पूर्वी हे एक सेंटर UGCच्या याच्याने कार्यरत होतं. या सेंटरमध्ये सध्या MA चे 2 प्रोग्राम सुरू आहेत. एक MA इन आंबेडकर थॉट्स इन नॅशनल सिक्युरिटी, एक MA इन सोशल अँड पब्लिक पॉलिसी, आणि दुसरा जो आहे पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन आंबेडकर थॉट्स इन नॅशनल सिक्युरिटी. गेली बरीच जवळपास 2007 पासून तर आज पावेतो या विभागाचा जो प्रवास आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. विशेषतः विविध पातळीवर या विभागाने फेजेस बघितलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीची कार्यशाळा, चर्चासत्रे, सेमिनार, वर्कशॉप घेऊन बाबासाहेब आंबेडकरांचं जे कार्य आहे ते राष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवर जाण्यासाठी या विभागाने कार्य केलेले आहे. 2017 मध्ये या विभागाची स्टॅट्युटरी एक डिपार्टमेंट म्हणून ज्यावेळेस मान्यता मिळाली त्यावेळेस बार्टीच्या सहकार्याने आपण पहिल्यांदा PG डिप्लोमा सुरू केला आणि 2 मास्टर प्रोग्राम केले. मला सांगण्यास आनंद वाटतो की या ठिकाणी या विभागामध्ये केवळ भारतीयच मुलं शिक्षण घेत नाही तर सर 3 देशांची जी मुलं आहेत तेही MA आंबेडकर थॉट्स इन नॅशनल सिक्युरिटी हा कोर्स घेतात. आणि हे MA आंबेडकर थॉट्स इन नॅशनल सिक्युरिटी शिकत असताना काही विद्यापीठांमध्ये MA आंबेडकर थॉट्स आहे, परंतु त्याला त्या ग्लोबल पर्स्पेक्टिव्हने आपण शिकवत नाही. त्यात काही ठिकाणी आम्ही या कोर्सची रचना करत असताना आंबेडकर थॉट्स ऑन पाकिस्तान, आंबेडकर थॉट्स ऑन चायना, आंबेडकर थॉट्स ऑन फॉरेन पॉलिसी, आंबेडकर थॉट्स ऑन जिओ पॉलिटिक्स, आंबेडकर थॉट्स ऑन इंटरनॅशनल रिलेशन अशा पद्धतीची कोर्स स्ट्रक्चर केल्यामुळे डिफेन्स अँड स्ट्रॅटेजिक स्टडीजचे जे एक्सपर्ट्स आहेत त्या एक्सपर्टचा वापर करून आम्ही या कोर्सची निर्मिती केलेली आहे. आणि त्या कोर्स अतिशय महत्त्वाचे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी केवळ विद्यार्थीच नाही तर पुढील कालखंडामध्ये एक आंबेडकरी पर्स्पेक्टिव्हमधून संरक्षण विश्लेषकाची ती भूमिका निभावतील या उद्देशाने या विभागामध्ये हे सध्या 3 कोर्सेस सुरू केलेले आहेत.
मला सांगण्यास आनंद वाटतो की या ठिकाणी जेव्हा अशा पुरस्काराची सूचना आली की आपण अशा पद्धतीचे पुरस्कार सुरू करावेत का, माझ्या मनात फार मोठी शंका होती की कशा पद्धतीने ते होईल. परंतु माननीय कुलगुरू आणि विद्यापीठाचे सर्व अधिकार मंडळाने कधीही त्याला अडवणूक न करता त्या ठिकाणी मला बळ दिलं आणि आपण पहिल्यांदाच या वर्षापासून 3 महत्त्वाचे पुरस्कार सुरू केलेले आहेत. एक म्हणजे उत्कृष्ट ग्रंथ पुरस्कार. याची आयडिया अशी होती की जे नवीन शिक्षक आहेत, नवीन विद्यार्थी आहेत, यांच्याकडनं जी ज्ञाननिर्मिती आहे ती ज्ञाननिर्मिती ही केवळ एक संचित स्वरूपाची नसावी आणि ती ज्ञाननिर्मितीचा वापर हा सामाजिक क्षेत्रासाठी असावा. विशेषतः नव्या जनरेशनला एक चालना मिळावी यासाठी हे पुरस्कार सुरू केलेत. आणि त्याच्यामध्ये एक मुख्य पुरस्कार, खरं तर सुरुवातीला 3च पुरस्कार होते. एक बाबासाहेब आंबेडकर ग्रंथ पुरस्कार, एक बाबासाहेब आंबेडकर सामाजिक पुरस्कार आणि एक बाबासाहेब आंबेडकर संशोधक पुरस्कार. परंतु ज्या पद्धतीने आमच्याकडे जी अर्ज आलीत, ज्या अर्जांची छाननी करताना ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली, मग एक समितीने माननीय कुलगुरू महोदयांनी नागनाथ कोत्तापल्ले सरांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. त्या समितीचे अध्यक्ष नागनाथ स्वतः माजी कुलगुरू नागनाथ कोत्तापल्ले हे कार्यरत होते. कोल्हापूर विद्यापीठातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासनाचे प्रमुख कृष्णा महाजन ते होते. त्याचबरोबर नागपूर विद्यापीठातील ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थॉट्स या विभागाचे प्रमुखपद केलेले आहे ते एक प्रतिनिधी होते. आणि मुंबई विद्यापीठाचे फुले आंबेडकर अध्यासनाचे प्रमुख डॉक्टर कुमार अनिल आणि मी स्वतः, अशा या 5 सदस्यांनी ही जी पुस्तकं, ही जी प्रस्ताव आलीत, आम्ही त्याची गाईडलाईन तयार केली. सुरुवातीला ती गाईडलाईनमध्ये सर्व त्या ठिकाणी माहिती दिली आणि त्या गाईडलाईनच्या या अनुषंगाने जी अर्ज आलीत त्याची छाननी करून आपण 14 एप्रिल 2022ला या पुरस्कारांची त्या ठिकाणी जाहीर प्रकटन दिलं. आयडिया अशी होती की 14 एप्रिललाच हा कार्यक्रम घ्यावा, परंतु 14 एप्रिल सर्व आपण एंगेज असतात. 14 एप्रिलच्या दिवशी सर्व वक्ते आणि सर्व जे श्रोते आहेत ते सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम असतात आणि मग तो कार्यक्रम आज आपण घेतोय. खरं तर 22 तारीख होती. आज फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल लेक्चर होतं आणि उद्या हे पुरस्कारांची त्या ठिकाणी आपण पुरस्कार देणार होतो. परंतु आदरणीय कुलगुरू सरांची टर्म 17 मेला संपते आहे आणि त्यांच्याकडे जे बिझी शेड्यूल आहे त्या बिझी शेड्यूल उद्या त्यांना ठाण्याला कार्यक्रम आहे. त्याचबरोबर आदरणीय सबनीस सरांची अगोदर 14 तारीख घेतल्यामुळे 22 तारीख त्यांनी दिल्यामुळे ते उद्या शक्य नव्हतं. आणि त्याचबरोबर आजही बाजूलाच मॅनेजमेंट काउन्सिलची मीटिंग सुरू आहेत. कुलगुरू सर म्हटले की तुम्ही सुरू करा. सर्व तिघंही उपकुलगुरू, रजिस्ट्रार आणि माननीय कुलगुरू सर थोड्या वेळात जॉईन होतील. अशा पद्धतीने सरत अडचणीवर मात करत आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने, विभागाच्या वतीने सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या समितीमध्ये ज्यांनी काम केलं ते सर्वप्रथम आदरणीय कोत्तापल्ले सर, डॉक्टर कुमार अनिल, डॉक्टर कृष्णा महाजन, आदरणीय प्रदीप आगलावे सर आणि मी स्वतः यांच्या समितीने जे ग्रंथ निवडलेले आहेत त्या ग्रंथाचे जे प्रमुख आहे जी नावं आहेत ती मी पहिला आपल्यासमोर वाचतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट ग्रंथ पुरस्कार हा माननीय योगीराज बागुल यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे दलितेतर सहकारी यांना प्रथम पुरस्कार देण्यात येत आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं. त्याचबरोबर काही 3 असे छान पुस्तकं होती की ज्यांना आपण प्रमोट करणं गरजेचं होतं आणि अजूनही बाकी आहे. जवळपास आमच्याकडे 55 पुस्तकं आलेली होती. त्याच्यामध्ये अजून काही पुस्तकं खूप होती, परंतु त्याच्यामध्ये ज्यावेळेस आम्ही बघितलं त्यावेळेस आंबेडकरी चळवळीतील मातंग समाज डॉक्टर सोमनाथ कदम यांचं हे पुस्तक आम्हाला फार भावलं आणि मग त्यांना आम्ही उत्तेजनार्थ हा पुरस्कार त्या ठिकाणी देण्यात आला. त्यांचंही आपण सर्वांनी स्वागत करावं. त्याचबरोबर आदिवासींचीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे मित्र आणि मराठी विभागाचे माजी प्रमुख डॉक्टर तुकाराम रोंगटे
यांचंही पुस्तक समितीला फार भावलं म्हणून त्यांनाही उत्तेजना पुरस्कार देण्यात आला. त्यांचंही स्वागत करावं. त्याचबरोबर आमच्याच बिल्डिंगमधील आमचे मित्र डॉक्टर विलास आडाव यांचं चिरेबंदी कृषी बाजार आणि दुर्बल शेतकरी यांचंही पुस्तक सध्याच्या फार्मर सुसाईड आणि जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्याच्याशी संबंधित असल्या कारणाने ते आम्हाला भावलं म्हणून या तिघही लेखकांना आम्ही उत्तेजनात पुरस्कार दिलेला आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर कार्यकर्ता पुरस्कारासाठी बरीचशी अर्ज होती आणि ती अर्जांची करता करता आम्हाला एक कशा पद्धतीचं असा पुरस्कार द्यावा की जेणेकरून समाजाला दिशादर्शक मिळेल आणि त्या पुरस्काराचंही प्राबल्य राहील. आणि म्हणून आदरणीय सुभाष वारे यांना एकमुखाने त्या ठिकाणी समितीने हे केलं. आदरणीय सुभाष वारेंचं काम आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. घराघरात गावागावात जाऊन भारतीय राज्यघटना आणि समाजवाद त्याचबरोबर धर्मनिरपेक्ष याच्याविषयी त्यांचे कामाची जी काही त्यांनी आत्तापर्यंत काम केलेलं आहे त्याबद्दल सुभाष वारेंना त्या ठिकाणी प्रथम पुरस्कार हा दिलेला आहे. आणि महिलेमधून चित्रा खुरे कुठे आहेत? आलं की नाही? चित्रा अनिल खुरे यांनी ही पहिली आदिवासी महिला आहे की जी वणीजवळचे छोटंसं गाव आहे. वणी म्हणजे सुरगाणा आणि वणी याच्यातलं एक आदिवासी छोटंसं पाडा आहे. त्या पाड्यात राहिलेली ही मुलगी औरंगाबादमध्ये तिने काही शिक्षण घेतलं आणि स्पेनमध्ये पहिल्या या आदिवासी मुलीने स्पेनमध्ये जाऊन पॉलिटिकल सायन्समध्ये PhD केली आणि नुसतं PhD करून राहिले नाही तर तिने आंतरजातीय विवाह केला. आणि आज हिंगोली तालुक्यामध्ये एक छोटंसं दिग्रसवाणी म्हणून गाव आहे. तिथे त्या गावची महिला म्हणून ती कार्यरत आहे, सरपंच म्हणून कार्यरत आहे. आणि नुसतंच कार्यरत नाही की जे युरोपियन मॉडेल आहे त्या युरोपियन मॉडेलचं खेडं हे त्या हिंगोली तालुक्यात कसं होईल यासाठी ते कार्यरत आहेत. त्यांना आपण महिलांचा हा पुरस्कार मुख्य पुरस्कार देत आहोत. चित्रा अनिल खुरेत कदाचित ते लवकरच इथे येतील. त्याचबरोबर उत्तेजनात जे पुरस्कार आहेत त्याच्यामध्ये माननीय प्रकाश पवार जे फर्ग्युसन महाविद्यालयात उपप्राचार्य आहेत. खरं तर शिक्षक राहून सामाजिक काम करत असताना ज्या अडचणी येतात, एका संस्थेत काम राहून शिक्षकी पेशा सांभाळून सामाजिक परिवर्तन करण्यासाठी ज्या काही अडचणी येतात त्या अडचणीवर मात देऊन सातत्याने शिक्षकांना सामाजिक क्षेत्रातील विविध वंचित वर्गांना मदत करून संघटन करून एक समाजाला दिशा देण्याचं ज्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर पॉलिटिकल सायन्समध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. त्या आमचे मित्र डॉक्टर प्रकाश पवार यांनाही या ठिकाणी उत्तेजनात हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आपण त्यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर रोहिदास जाधव हे सर्वांना ज्ञात आहेत. यांनी भोर तालुक्यामध्ये फुलेशाह आंबेडकर विचार मंच स्थापन करून गेल्या 10 ते 12 वर्षापासून सातत्याने दरवर्षी संमेलनं, सभा, वर्कशॉप, कार्यशाळा हे आयोजन करून त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाची भूमिका केलेली आहे. आणि केवळ भारतातच नाही तर मॉरिशसमध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तिथे एक गिफ्ट दिलेला आहे आणि मॉरिशसमध्ये तो लवकरच तो पुतळा कदाचित आमच्या हातानेच तिथे तो इस्टॅब्लिश करणार आहोत. तर मॉरिशसमध्ये संमेलन घेतलं, सिंगापूरमध्ये गोव्यामध्ये संमेलन घेतलं आणि दुबईमध्ये संमेलन घेतलं. आणि म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत हे विचार शेवटच्या स्तरापर्यंत जात असताना जागतिक पातळीवर कसं जाता येईल याच्यासाठी ते कार्यरत आहेत. आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आपण हा उत्तेजनात पुरस्कार रोहिदास जाधव यांना दिलेला आहे. आणि शेवटचा जो पुरस्कार आहे त्या शेवटचा पुरस्कार बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट संशोधक पुरस्कार. खरं तर आजच्या या पिढीमध्ये मोबाईल आणि सोशल मीडियाच्या याच्यामध्ये हाऊ टू आयडेंटिफाईड रिसर्चर दॅट इज व्हेरी डिफिकल्ट टास्क. आणि हे करत असताना संशोधकची डेफिनेशन नेमकी कशी करावी ही आमच्यासमोर अडचण होती. ही अडचण असूनही आम्ही जेव्हा ते सर्व बघितलं त्यावेळेस जे नॉमिनेशन आलेत त्यामध्ये मिलिंद अवॉर्ड ज्यांच्या वडिलांनी अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे मराठवाड्यामध्ये आणि त्यांचं स्वतः जे जवाहरलाल नेहरू विद्यापीठात इंग्रजीचे प्राध्यापक आहेत
ते यांना आपण प्रमोट करावं, यांना आपण संधी द्यावी आणि म्हणून समितीने डॉक्टर मिलिंद आव्हाड यांना हा पुरस्कार दिला. अशा पद्धतीने साधारणतः 3 पुरस्काराची विभागणी केलेली आहे आणि ही समितीने जी कोतापल्ले सरांच्या समितीने हे पुरस्कारांची निवड केलेली आहे. याच्यामध्ये कुठलाही कधीही कोणाचा कशाही पद्धतीचं इंटरव्हेन्शन न करता आपण पुरस्कारांची निवड केलेली आहे. आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विभागाच्या वतीने हा पुरस्कार देत आहोत. थोड्याच वेळा ज्यावेळेस माननीय कुलगुरू सर येतील त्यावेळेस त्यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येईल. पुन्हा एकदा आपण सर्व पुरस्कारांचं जोरदार आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. Now we will felicitate to our chief guest when Honorable Vice Chancellor will come. Let me introduce Professor Kevin Brown. Professor Kevin Brown currently is a Richard S. Melvin Professor of Law at Indiana University, Morris School of Law, Bloomington, Indiana. He teaches law and education, American society, and the law as well as criminal law. He is also Emeritus Director of Hudson and Holland School Program, Indiana University, Bloomington. Professor Brown is an adjunct professor in Department of African American and African Diaspora Studies and Department of African Studies, Indiana University. He is affiliated faculty member of the Dhar India Studies Department and Center for the Study of Religion, Ethics, and Society. He has been a visiting faculty to many renowned universities across 4 different continents, which include University of Illinois, USA, Peking University, China, London Law Consortium, UK, University of Alabama, and Indian Law Institute, New Delhi, National Law School of India, University, Bangalore, and University of Texas Law School. He was the director of the Hudson and Holland Scholar Program for 2004 to 2008. He was a Fulbright lecturer in India from 1996 to 1997. And I'm very happy that he is graduated from Yale Law School, where Bill Clinton did his graduation from Yale Law School. In fact, the status of law school, if you see in Yale Law School, you will find that most of the elite class in US, they get it a degree from Yale Law School. Unfortunately, I've been there for a couple of weeks, and I know the kind of mentorship you can get it from Yale Law School, and he did it, he graduated from Yale Law School. He has published nearly 60 articles and has a number of books to his credit. I am very happy that today he is going to speak a very important topic, that is the importance of subordination in India to the African American struggle. Along with today we have with us Honorable Sripal Sabnis. He is going to felicitate all awardees, and then he will make his concluding remarks. No need of introduction of him. He is a thinker. He is a jewel of Marathi literature. He was president of 89th Marathi Literary Festival in Pune, Pimpri. He has contributed more than 55 books, and he is a person who put his position very correctly and contemporary relevance, and all whatever he put the position as per his ideas, his thoughts, he always take a position. I am very happy, sir, on behalf of Savitribai Phule Pune University, on behalf of Department of Ambedkar Studies, I welcome both of you for giving your valuable time for us. Now I would request Professor Kevin Brown to deliver his third Dr. Babasaheb Ambedkar Memorial Lecture to us. Thank you, sir. Good afternoon. It is certainly an honor for me to be here
As you'll soon learn, I've been coming back and forth to India for 25 years. And the one university that everyone has told me was the best university in India was Pune University. So it is truly a great honor for me to be able to speak here today. I'd also like to thank Dr. Kare for everything he has done to facilitate my visit. I've had a wonderful time here in India this time around. My first trip to India, and hence my introduction to Dalit liberation struggles and the work of Dr. Ambedkar, occurred at the beginning of my Fulbright scholarship to India from December 1966 to May 1997, literally 25 years ago. Before spending most of that time at the Indian Law Institute in New Delhi, I was originally assigned to the National Law School in Bangalore. And there at that law school, my office was next to the former Vice Chancellor of Bengaluru Central University, Dr. S. Jaffet. At the time, he was the only professor of Dalit descent at the National Law School of Bangalore. Dr. Jaffet introduced me to the connection between the Dalit struggle against caste discrimination based on untouchability and the African American struggle against race discrimination. On my second weekend in Bangalore, Dr. Jaffet took me to a Dalit rally in the coastal city of Bangalore, where he was going to be one of the three principal speakers. The rally was held in a football stadium with 80,000 people in attendance. And that rally would have a profound impact not only on my academic life, but on my personal life as well. As an African American at that rally, two things stood out to me. Number one, there was one sign over the speaker's podium, and that sign said, "We shall overcome." "We shall overcome" is the iconic slogan of the African American civil rights struggle of the 1960s. It's also a song, and it was the title of the song that I would sing every Sunday at my all-black church as we prepared ourselves for our continued struggle against our oppression based on race in the United States. The second aspect of that rally that struck me was that one of the speakers started by saying, "I'm a Dalit Panther." We take the name Panther from the Black Panther Party of the African Americans of the United States of America because we see ourselves as one with their struggle. And here it occurred to me for the first time that halfway around the world, the struggle of my people, African American people, could inspire Dalits. This was something I had never thought about before, even though I had been a scholar on race and law for a decade. And indeed, I'd even spent the past 18 months as I was preparing for my Fulbright, studying the history, the cultures, and religion of India. After that 1996-97 semester here as a Fulbright scholar, I did not return to India until 2003. I came at the request of Dr. Jaffet to participate in the Bangalore Initiative. At that time, one of the pressing issues for the Dalit community was the need to enact some kind of reservations in the private sector because of the privatization of so many governmental services that was occurring as a part of globalization. At that 2003 meeting, I had a chance to meet a number of Dalit leaders from all over the country, and they talked to me about the importance of that particular issue. But that issue has stalled in the Indian Parliament for the last 20 years. I will return to that later in my talk, but I wanted to at least mention that now. So as of now, I have been back and forth to India 15, 16 times. I participated in dozens of conferences, workshops, and meeting with activists, politicians, community organizers, and intellectuals who are fighting against caste discrimination based on untouchability in India, in the United Kingdom,
in the United States, and in Japan. I've had the honor to speak at celebrations of the life of Dr. Ambedkar in Bangalore, Columbia University, London, Mumbai, New Delhi, Patna, and Varanasi. I have also had the privilege of paying my respects to Dr. Ambedkar at his final resting places of his ashes in Mumbai, and one of the houses where he lived in London as well as in Mumbai, and of course the printing press that he used so many years to convey his message. This particular trip for me to India has been extraordinarily special. I started this trip in Nagpur, and it was my first visit to Nagpur, as this is my first visit to Pune. But Nagpur holds special significance for me personally. We're all in here aware of how Dr. Ambedkar converted 500,000 Dalits to Buddhism in Nagpur on October 14, 1956. That was the day I was born. As it turns out then, it appears as if I was destined to come here and talk to you today. So once again, this is an important opportunity for me. Now, one question I have always been asked by activists for Dalit equality: why don't African American intellectuals know more about Dr. Ambedkar? And that's a fair question. And that is the question that I will seek to answer today. But in doing so, it takes me to a discussion of how issues of my people have been connected to issues of oppression on the Indian subcontinent for literally 200 years. Anyone who does transnational inequality scholarship, however, quickly learns that oppression and subordination are local. They depend upon the experience of a particular group at a particular place at a particular time. And there's no question that the history and cultures of India are very different from the histories of culture of the United States. Thus, the struggles that African Americans have against white supremacy in the US is qualitatively different from the struggles that Dalits have against caste discrimination based on untouchability in India. But despite the fact that Dalits and African Americans encounter different forms of oppression, there are a number of very significant benefits that those committed to African American liberation and Dalit liberation can derive from engaging in these cross-cultural comparisons and dialogue about the nature of our two different forms of oppression. Some of the strategies, policies, and programs that we each use no doubt will help both groups. But due to the differences in the forms of the oppression that we encounter, some policies and programs that will be beneficial to Dalits will not help African Americans and may even be harmful to our interests. And some policies and programs that are of help to African Americans may be harmful to the interests of Dalits. One place where this becomes apparent is in understanding why African American intellectuals do not know more about Dr. Ambedkar. Now, typically, Indian scholars and activists that I have dealt with, when they speak of knowledge of African Americans of the Dalit struggle, they point to an exchange of letters that occurred between Dr. Ambedkar and W.E.B. Du Bois in 1946. W.B. Du Bois, to this day, is considered the greatest intellectual that we as African Americans have produced. He is viewed as the father of Black internationalism in the U.S. W.E.B. Du Bois helped to found the most powerful civil rights organization in American history, the NAACP, National Association for the Advancement of Colored People, NAACP. From 1910 to 1934, he had editorial control
over that organization's official publication, the Crisis magazine. And the Crisis magazine is probably the most powerful media magazine in the black community of the United States in our entire history. The exchange of letters between Du Bois and Dr. Ambedkar, however, was not the first time that Du Bois had indicated his knowledge of Dr. Ambedkar. Ambedkar's attendance at the first roundtable discussion was also noted in an article written by Du Bois that was published in the Crisis magazine in January of 1931. In that article, Du Bois complimented Dr. Ambedkar on his splendid speech. Du Bois noted that Ambedkar criticized the British occupation of India in that speech because Dalits were in a loathsome condition when the British came 150 years ago, and nothing had changed since then. They were just as bad off in 1931 as they were before the British. Now, in order to comprehend how black intellectuals and activists received this coverage of Dr. Ambedkar at the first roundtable conference and the second roundtable conference with the actions that occurred afterwards, including the Pune Pact, it is necessary to understand how discrimination in India was viewed by the black community within the historical context of our struggle against white supremacy. This requires me then to talk about our history with the Indian continent that is 200 years old. Even though South Asians did not start to show up in the United States in any significant numbers until the 1850s, the caste system preceded Indians coming to the U.S. By 1830s, Americans were aware of the caste system. Thus, when thinking about the situation of blacks in the 19th century, it's important to note that abolitionists, including the legendary Frederick Douglass, were comparing the condition of blacks in the United States to the Indian caste system as early as the 1830s. Perhaps the most significant effort before the American Civil War of 1861 to 65 to use the caste analogy to discuss the oppression of blacks occurred in the 1849 school segregation case, the first school segregation case in the United States, called Roberts versus Boston. In that case, the Supreme Judicial Court of Massachusetts ruled on segregation of schools in Boston. The Massachusetts Supreme Judicial Court is in fact the oldest appellate court in North America, and at the time had a very high standing in American society. Sarah Roberts was a little black girl who wanted to go to the neighborhood school, but that school did not let blacks in. It was a school only for whites. So she went to court to sue to be admitted into that school. Sarah Roberts was represented by Charles Sumner. Charles Sumner would become one of the leading Republicans after the Civil War in the United States Congress. He would be one of the major formulators of both the first Civil Rights Act passed in United States history, the Civil Rights Act of 1866, and our 14th Amendment. Our 14th Amendment includes our Equal Protection Clause, but it is also the most important amendment to the U.S. Constitution. In the brief that Charles Sumner filed with the court on behalf of Sarah Roberts, Sumner made several references to segregation as being analogous to the Indian caste system in South Asia. Gunnar Myrdal points out in his epic book, An American Dilemma, that the Emancipation Proclamation of 1863, this is the document that Abraham Lincoln issued as a military necessity
to end slavery for those blacks who were still part of the Confederacy. The Emancipation Proclamation stopped the practice of referring to black people as slaves, and instead people started to refer to us as freedmen. But people then sought a new term to describe our subordinate status, and hence the use of the word caste increased significantly after 1863. Now, as I mentioned before, the first civil rights bill that was passed by the U.S. Congress was passed in 1866. That anti-discrimination bill is still in effect in the United States today and is one of our most important civil rights bills. Several U.S. congressmen in the passage of that act indicated that the purpose of the Civil Rights Act of 1866 was to prevent the creation of a caste system on American soil. That same Congress that passed the Civil Rights Act of 1866 then passed out the 14th Amendment. And the 14th Amendment, as I said before, contains our Equal Protection Clause. Several members of Congress once again talked about the purposes of the 14th Amendment as also to prevent caste from being formed on the American continent. And when I look back over legal opinions written by our justices on our Supreme Court, everyone would agree, I think just about every scholar would agree, legal scholar would agree, that the single most important opinion written was by Justice Harlan in an 1896 case called Plessy versus Ferguson. Plessy versus Ferguson is a critical U.S. Supreme Court case because it is the case where the United States Supreme Court upheld the doctrine of segregation, a doctrine that would then be in effect in the United States until 1954. 8 of the 9 justices felt that segregation was consistent with the Equal Protection Clause. One justice, Justice Harlan, disagreed. His dissent is probably the most famous dissent ever written by a U.S. Supreme Court justice. And the most famous passage from that dissent that virtually every lawyer in America knows goes like this. In the view of our Constitution, in the eye of the law, there is in this country no superior, dominant, or ruling class of citizens. There is no caste here. Our Constitution is colorblind. Now, all of these examples are intended to make it clear that up through the end of the 19th century, the treatment of African Americans in the U.S. was analogized to the caste system on the Indian subcontinent. And the comparisons continued into the 20th century. I've already mentioned that the most significant civil rights organization of all time is the NAACP. In the 4th objective of its founding constitution in 1909, it specifically states that this is an organization to fight against caste. The Aryan origin theory. The Aryan origin theory, which you're familiar with, was actually used in American courts. From 1909 to 1923, several North Indians argued that they were descendants of Aryans. At that time, if one wanted to become a nationalized citizen in the United States, you had to either be an African or Caucasian descendant. Several North Indians argued they were descendants from Aryans, and therefore they were Caucasians, and therefore they were eligible for U.S. citizenship. Several U.S. courts agreed with this argument and granted them citizenship. However, in 1923, our U.S. Supreme Court firmly rejected that argument. In its 1923 case, the court stated,
It may be true that the blonde Scandinavian and the brown Hindu have a common ancestor in the dim reaches of antiquity, but the average man knows perfectly well that there are unmistakable and profound differences between them today. Even today, though, many black scholars, including me, will in fact argue that America has created a caste system. Nevertheless, as dominant as the use of the caste analogy was, no direct comparisons of the condition of African Americans to Dalits emerged in the 20th century until we get to the latter parts of the 20th century. Why was this not the case? Well, the reason for that is what starts to change with black intellectuals at the beginning of the 20th century. As the 20th century dawned, black intellectuals embraced a new form of transnationalism. We began to believe in the concept of an alliance of people of color against white supremacy, color cosmopolitanism. It viewed the discrimination that African Americans faced in the US as simply the local struggle in a global struggle against white supremacy. The triggering event for this new perspective among the black community in the US was the Japanese defeat of the Russian army in the 1904-1905 Russo-Japanese War. At the time, Russia had the largest standing army in the world. The defeat by Japan had global implications, especially for people of color throughout the world. W.E. Du Bois, for example, would write about the Japanese victory the following: "For the first time in 1,000 years, a great white nation has measured arms with a colored nation and been found wanting. The Russo-Japanese War marks an epoch. The magic of the word white is already broken. The color line in civilization has been crossed in modern times as it was in the great past. The awakening of the yellow races is certain. That the awakening of the black and brown races will follow in time, no unprejudiced student of history can doubt." And Du Bois was not the only black leader that praised the Japanese victory over the Russians. Virtually every significant black leader praised Japan's victory over Russia and saw in it the possibility of a global alliance of people of color against white supremacy. It was this idea, there was a new idea introduced into the African American consciousness that started to slowly change our focus on issues of oppression on the Indian subcontinent. During the 25 years after the Japanese victory, the African American community became increasingly aware of the Indian freedom fighters. Though Indian freedom fighters such as Tarknath Das, Syed Hussein, Kumar Ghoshal, and Haridas Mazumdar came to the US to seek support for Indian independence, special mention has to go to Lajpat Rai, known as the Lion of the Punjab in the US. Rai visited the US between 1914 and 1919, and he made a special point of studying the racial conditions in the United States. Rai would get to know many of the black leaders at the time, including Booker T. Washington, John Hope Franklin, and W.B. Du Bois. Indeed, Rai and Du Bois would develop a very close friendship, in part because both of them realized that that African Americans were fighting white supremacy in the form of segregation and disenfranchisement, while India was fighting white supremacy in the form of British colonialism. Thus, for African Americans, the notion was that we were on the same side with Indian freedom fighters in a global war against white supremacy.
In addition, African Americans could see that Indians in the United States were subject to the same race discrimination that we were subject to. However, we were conditioned by that long period of analogizing our treatment to the Indian caste system. And as Black historian Gerald Horne put it, the question of untouchables was the hallmark of the relationship between Black America and India. Many of the Indian freedom fighters that African Americans knew well were told by the Indian freedom fighters that they could not address the horrors of untouchability until India obtained independence from Britain. So not only was Rai a member of Arya Samaj, and he made the point of condemning untouchability constantly, so did the Gator Party, which in 1919 was put on trial in the United States for activities to overthrow the British government. The Gator Party trials were the most expensive and longest trials in American history to date. Gandhi had become known by the Black community by 1921. By 1924, Gandhi published a statement in the New Negro World, a newspaper of considerable influence among the Black community and in the control of Marcus Garvey. In the first sentence of Gandhi's publication was removal of the curse of untouchability among the Hindus. In July 1929, Gandhi wrote a message to the African American Negro that was published in the Crisis magazine. In that message, he urged the 12 million Blacks not to be ashamed of being the grandchildren of slaves, that there was no dishonor in being slaves. The dishonor was being slave owners. And of course, the coverage of Gandhi's Salt March was extensive even in the Black press in 1930. Thus, by the time of the first roundtable conference, African Americans had been in contact with Indian freedom fighters for 15 years. And they had a very high reputation among the African American community because not only were they understood as fighting against white supremacy in the form of British colonialism, but they were committed to the eradication of untouchability. For African Americans then, the Indian freedom fighters were held in extraordinarily high esteem because not only were they our allies in a fight against our principal enemy, which is white supremacy, they were also committed to eradicating one of the most worst forms of oppression the world had ever known. So in the January 1931 edition of the Crisis magazine, where Du Bois covered the speech by Dr. Ambedkar at the first round table discussion, this is what Du Bois wrote. There is the splendor of India in London, prince and untouchable, Muslim and Hindu, all standing shoulder to shoulder when England counted upon disunity and mutual jealousy and hatred to perpetuate its tyranny in India. That was a splendid speech by Mr. Ambedkar. He said when the British came to India 150 years ago, we were in a loathsome condition. We could not draw water from the village wells. We could not enter a temple. We could not serve on the police force. We could not serve in the army. And what happened? Nothing. We are just as badly off today as we were 150 years ago. Now here's the problem. It's how these words were understood differently in the African American community from how they were understood by members of the Dalit community, Dalit activists today. Keep in mind, for African Americans, for my people, the enemy has always been white supremacy, nothing else. For us, the British were the enemy.
The British were the ones who were responsible for our slavery. In the words of Malcolm X, Plymouth Rock, we didn't land on Plymouth Rock. Plymouth Rock landed on us. And it was the British colonists who dropped the rock on our head because they were the ones who were responsible for our slavery. Thus, the black press understood what Ambedkar said within the context of our 300-year struggle against white supremacy, which means we understood what Ambedkar said with three different understandings. First, as Du Bois' article notes and makes the point, Indian independence will be furthered by uniting the different Indian factions who demand independence from British rule together. And this is a core principle of the black community, for we understand that the white community seeks to weaken us by dividing us into separate groups. As a result, our community believes that the principal strength of our community is its unity. Second, we understood Ambedkar's words to say the British are hypocrites. The British do not care to let India go independent, and the British do not care to end the curse of untouchability. The British care about British rule of India. And third, Du Bois implies that caste discrimination based on untouchability will only be eradicated once India gains her independence. The aftermath of the Second Roundtable Conference further then strengthens Gandhi's reputation among African Americans. As we all know, at the Second Roundtable Conference, both Gandhi and Ambedkar claimed to speak for Dalits. 2 weeks after the Second Roundtable Conference ended in failure, the New York Age, a distinguished black newspaper that was under the control of a former associate of Booker T. Washington, published a letter to the editor by Dr. Madhad Singh in December of 1931. Singh's letter discussed Dr. Ambedkar's claim to represent Dalits and his opposition to Gandhi at the Second Roundtable discussion. The author quoted the very words that Du Bois had used to talk about Ambedkar's splendid speech at the first roundtable discussion. And Dr. Singh in his letter went on to state that Dr. Ambedkar's presence at the first roundtable discussion was not to represent untouchables, but the British government, at whose request he went there. And certainly he was loyal to them in a well-planned scheme by the British government to usurp the power of Mahatma Gandhi. Indeed, other articles by the black press at this time picked up on this basic argument that Dr. Ambedkar was working for the British government. As a result, the black press saw Gandhi's fast unto death that would lead to the Pune Pact as a tremendous sacrifice by Gandhi for the Dalits. Indeed, W.E. Du Bois is going to write in the Crisis magazine that the purpose of Gandhi's fast was to unite the different castes of India in order to force the British to grant India independence. Once again, you have to understand how our community understood these events. We understood these events as India would not gain independence unless its freedom fighters were united, that the only way untouchability was going to be eradicated was through Indian independence. Therefore, whatever led to Indian independence would benefit Dalits because only with independence would the curse of untouchability be attacked. And after the fast unto death, Gandhi was revered by the black community. The black press
began to speak of Gandhi in terms that compared him to Jesus Christ, to Muhammad, and to Buddha. His reputation by 1932 was so high in the African American community that a visit to Gandhi in India became an absolute necessity for some of the most powerful leaders in the African American community. And these were not just high-ranking leaders in the African American community that would come to visit Gandhi. These were the teachers of the entire Black civil rights leadership. So the first who came to visit Gandhi in 1936 was Howard Thurman. Howard Thurman was at the time the dean of the Memorial Chapel on the campus of Howard University and was a professor of religion at Howard University. Howard University is still considered the best academic institution for Black people in the United States. Howard Thurman has been called a teacher of teachers, a preacher of preachers, an activator of activists, and a mover of movers. He was the spiritual guide to some of the most significant civil rights leaders that we had, including James Farmer, Marion Wright Edelman, Bayard Rustin, and Jesse Jackson. Channing Tobias would come to visit Gandhi and would even go with Gandhi to a temple opening ceremony for Dalits in Travancore. Channing Tobias would go on to become the chairman of the NAACP. Indeed, Tobias would be placed by President Harry Truman on his Committee on Civil Rights, the first civil rights committee created in the United States. And then the other person that came to visit Gandhi in 1936 was Dr. Benjamin Mays. Mays was the dean of the School of Religion at Howard University at the time, but he would go on to be the president of Morehouse College from 1940 to 1967. Morehouse College is seen as the second most important academic institution in the African American community. And during the time that Mays was president of Morehouse College, he mentored Julian Bond, Maynard Jackson, and of course, Martin Luther King Jr. Indeed, it was Benjamin Mays who delivered the eulogy at Dr. King's funeral. So where are we today? With independence and with the Indian Constitution, and we know that the Indian Constitution was an extraordinary document in 1950. Make no mistake about it, rights granted under the Indian Constitution in 1950 were, for Dalits, were more rights than we as African Americans had at the time. But what's happened over the past 70 years since independence is that the Dalit community has learned the persistence of untouchability, as the African American community has learned the persistence of white supremacy. Merely making something illegal does not change what's in the hearts and minds of people. That is a struggle that is much more difficult and takes a much longer time. So that brings me back then to what I see as the role of African Americans in terms of India. Now, I personally have been to India several times. This is a very complex, complicated country. There's no question about it. I don't try to give advice to Dalits about what they should do here. I don't feel like I have the right to do that. I don't feel like I have the knowledge to do that. However, there are now 4 million Indians in the United States. And Indians in the United States, as all immigrants are, bring their culture with them, which means they bring the knowledge and the functioning of the caste system with them
to the United States. We are now seeing more and more caste discrimination occurring on American soil by caste Hindus against Dalits. Where I am not in the position of making any, of giving any advice to what Dalits should do in India, what should happen in the United States is totally different. Because of this long connection of American law between the African American situation and the Indian caste system, what this then means is when you look at American anti-discrimination laws, laws that were intended to protect blacks from discrimination, those laws would also apply to discrimination based on caste, based on untouchability. So I'm part of a group who have been working, if any of you know the Cisco case, this is one of the cases that we've been working on, to argue that American employment discrimination law already bans caste discrimination. We think that's the case not only with the Civil Rights Act of 1866, which I've said to you is still in effect today, and indeed is one of our principal employment discrimination statutes, but also Title VII of the 1964 Civil Rights Act, which also applies to employment discrimination. Indeed, our employment discrimination, our anti-discrimination law would also outlaw discrimination in housing. So a group of us as academics and lawyers are working cases through the US legal system to force the courts to come to the conclusion that caste discrimination based on untouchability is in fact a form of race discrimination under US law. It'll probably still take another 3 or 4 years before we finally begin to get the legal cases that say it. But in the United States right now, this is a very, very current topic. Our group has already met with the Federal Department of Justice, the Federal Equal Employment Opportunity Commission, and the Federal Department of Labor. And as I see this, Indian freedom fighters made a commitment to African Americans. African Americans actually did quite a bit to sway American society to put pressure on England to grant India independence. We even sent a delegation to President Roosevelt asking Roosevelt to support Indian independence because, as we put it to Roosevelt, you were fighting a war against white supremacy in the form of Nazism while practicing white supremacy in the form of British colonialism in India, and we, the United States, are practicing white supremacy in the form of segregation. Roosevelt, you should make a stand against segregation in the US and publicly commit to Indian independence. India has her independence, but the curse of untouchability still exists. And therefore, it seems to me that India still has a commitment that is made to the African American people that it must uphold. With that, thank you for giving me a chance to make these remarks. Thank you, sir, for your speech. I'm very happy to announce that the Honorable Vice Chancellor of Savitribai Phule Pune University, Professor Dr. Nitin Karmalkar, is here with us. We now proceed with the felicitation of our guests at the hands of the Honorable Vice Chancellor. May I request the Honorable Vice Chancellor, Professor Dr. Nitin Karmalkar, to felicitate our guest, Professor Dr. Kevin Brown, with the university shawl. Bouquet.
and the memento. Thank you, sir. I also request the Honorable Vice Chancellor to felicitate Dr. Shripal Sabnis. The Honorable Vice Chancellor felicitating Dr. Shripal Sabnis with a shawl. डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचा सन्मान आणि सत्कार करण्याची विनंती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर नितीन करमरकर यांना करतो. Thank you, sir. We now proceed with the Dr. Babasaheb Ambedkar Award Ceremony. Dr. बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार वितरण सोहळ्याचे पुढील सूत्रसंचालन करण्याकरता मी श्री दीपक म्हस्के यांना विनंती करते. धन्यवाद. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे यंदाच्या वर्षापासून दिला जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथ सर्वोत्कृष्ट ग्रंथ पुरस्कार, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट कार्यकर्ता पुरस्कार, त्याचप्रमाणे सर्वोत्कृष्ट संशोधन पुरस्कार, ज्या पुरस्कार वितरण सोहळ्याची आपण सारे आतुरतेने वाट पाहत आहोत, तो पुरस्कार वितरण सोहळा आपल्या साऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे. आपण जाणता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वैचारिक वारसा शेवटच्या माणसापर्यंत नेण्याचं काम कार्य संशोधनाच्या माध्यमातून असेल, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून असेल किंवा ग्रंथाच्या माध्यमातून असेल, ज्या महानांनी केलं त्यांना आज पुरस्कार देऊन आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी गौरवण्यात येणार आहे. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट ग्रंथ पुरस्कार देण्याकरता मी निमंत्रित करतो विचारपीठावरील सर्वच मान्यवरांना, केविन ब्राऊन, त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर नितीन करमरकर, त्याचप्रमाणे आजचे मुख्य अतिथी डॉक्टर श्रीपालजी सबनीस, डॉक्टर विजयजी खरे या मान्यवरांना मी विनंती करतो. ग्रंथाचं नाव बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे दलितोत्तर सहकारी या ग्रंथाचा पुरस्कार देण्याकरता या मान्यवरांना मी विनंती करतो. लेखकाचे नाव योगीराज बागुल यांना आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी मी निमंत्रित करतो आणि विनंती करतो. अनन्यसाधारण असं स्वतःचं ग्रंथलेखन त्यांनी केलेलं आहे. विविध पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे दलितोत्तर सहकारी हा त्यांचा मुख्य ग्रंथाचा विषय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे दलित पुरस्काराचं स्वरूप स्मृतिचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ आणि रोख रक्कम देऊन हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की जोरदार टाळ्यांमध्ये आपण पुरस्कार अर्थींचं खऱ्या अर्थानं कौतुक केलं पाहिजे. भारतातील सर्वाधिक लोकप्रिय असणारी पुण्यनगरी आणि त्या पुण्यनगरीला लाभलेला वारसा छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना पुनीत झालेली पुण्यनगरी, विद्येचं माहेरघर, संस्कारांचा सागर आणि मानवतेचं खऱ्या अर्थानं आगर असणारी ही पुण्यनगरी. म्हणूनच या पुण्यनगरीमध्ये आपल्याला पुरस्कृत करताना आम्हाला विशेष आनंद होतो आहे. पाठोपाठच याच मान्यवरांना पुन्हा विनंती करतो, उत्तेजनार्थ पुरस्कार प्रदान करण्याकरता ग्रंथाचे नाव आंबेडकरी चळवळीतील मातंग समाज या ग्रंथाकरता पुरस्कार प्रदान करावात अशी मी मान्यवरांना आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये विनंती करतो. डॉक्टर सोमनाथ कदम यांना पुढील पुरस्कार प्रदान करण्यात येतो. डॉक्टर सोमनाथ कदम यांना विनंती करतो की आपण पुरस्कार स्वीकारावा. या पुण्यनगरीमध्ये पुरस्कार स्वीकारत असताना सोमनाथ कदम आपल्याला निश्चितपणे गौरव वाटत असेल, आनंद वाटत असेल. त्याचे कारण ज्या पुण्यनगरीला वारसा आहे महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवरायांचा, इथली भूमी ज्या छत्रपती शिवरायांनी सोन्याच्या नांगराने नांगरली आणि
खऱ्या अर्थानं इथल्या मातीला मोत्यांचे संस्कार दिले त्या पुण्यनगरीमध्ये आपला सन्मान सत्कार केला जातो आहे. स्मृतिचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ आणि रोख रक्कम देऊन अविरतपणे आपल्या टाळ्या वाजत राहाव्यात. टाळ्या वाजवणं आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत लाभकारक असतं आणि विविध बाबा बुवा सांगत असतात या व्यायाम करा, तो व्यायाम करा, परंतु टाळ्या वाजवणं हा आरोग्यासाठीचा अत्यंत उत्तम व्यायाम आहे. रक्तभिसरण प्रक्रिया छान होते आणि बुद्धीही तल्लख होते. पाठोपाठच पुढचा पुरस्कार देण्याकरता पुन्हा या विचारपीठावरील सर्वच मान्यवरांना मी विनंती करतो. ग्रंथाचं नाव चिरेबंदी, कृषी बाजार आणि दुर्बल शेतकरी. लेखकांचे नाव घेतल्याबरोबर आपण निश्चितपणे टाळ्यांचा गजर कडकडाट कराल. डॉक्टर विलास अढाव यांना या ठिकाणी निमंत्रित करतो. अर्थशास्त्र विभागाचे प्रमुख, उत्तम व्याख्याते, खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरी विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याकरता त्यांचं अनन्यसाधारण योगदान, आपल्या योगदानाकरता ते ओळखले जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यावरती विशेष करून व्याख्यान करणं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आर्थिक धोरण असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चलनीती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कृषीविषयक धोरण असेल, या विषयांमध्ये अत्यंत पारंगत असणारे पुणेकरांचे नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राचे लाडकं नेतृत्व, लाडके व्याख्याते डॉक्टर विलास अढाव यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात यावा. पुढचा पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार. पुन्हा विचारपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करणार आहे हा पुरस्कार आपण प्रदान करावा. ज्यांचं पुण्यनगरीमध्ये नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांची स्वतःची ओळख स्वतःच्या कामातून आणि कार्यातून निर्माण केली ते डॉक्टर सुभाष वारे, श्री सुभाष वारे यांना या ठिकाणी मी निमंत्रित करतो. भारतीय राज्यघटनेचे अभ्यासक, एक उत्तम विश्लेषक, उत्तम वक्ते, त्याचबरोबर राजकीय, सामाजिक आणि समाजाच्या विविध प्रश्नांवरती सातत्यानं भाष्य करत भारतीय संविधान हा सर्वोत्कृष्ट ग्रंथ आहे, संविधानाचा खऱ्या अर्थानं प्रचार आणि प्रसार करण्याचं काम सुभाषजी वारे सातत्यानं स्वतः आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करत असतात. त्यांना हा पुरस्कार देऊन या ठिकाणी गौरवण्यात येतं. स्मृतिचिन्ह, शॉल, पुष्पगुच्छ आणि रोख रक्कम. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची घटना सर्वश्रेष्ठ आहे आणि त्या घटनेचा प्रचार प्रसार करण्याचं काम समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुतेच्या द्वारे सातत्याने करणारे सुभाषजी वारे. पुढचा पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात येतो डॉक्टर चित्रा अनिल कुरे यांना. हिंगोली या ठिकाणच्या चित्रा अनिल कुरे वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नांवरती स्वतः भाष्य करणाऱ्या, हिंगोली येथे सरपंच असणाऱ्या, आदिवासी क्षेत्रामध्ये विशेष करून काम करत असताना, सरपंच या पदापर्यंत पोहोचत असताना विशेषतः महिलांचे प्रश्न जाणून घेऊन आदिवासी क्षेत्रातील महिलांच्या प्रश्नांवरती सातत्यानं काम करत असताना फुले शाहू आंबेडकर, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता जिजाऊ यांचे विचार त्या समाजातील स्त्रियांना देत असताना स्त्री ही शक्तिशाली झाली पाहिजे, स्त्री स्वतःच्या पायावरती उभी राहिली पाहिजे आणि ज्ञानाच्या आणि विज्ञानाच्या कक्षेमध्ये स्त्रियांनी स्वतःचा ठसा उमटवला पाहिजे असा त्यांचा सातत्याने अट्टास असतो. त्या डॉक्टर चित्रा अनिल कुरे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये चित्रा अनिल कुरे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो आहे. पुढील पुरस्कार उत्तेजनार्थ पुरस्कार या ठिकाणी प्रदान केला जातो आहे. उत्तेजनार्थ पुरस्कार प्रदान केला जातो आहे. बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट सामाजिक कार्यकर्ता उत्तेजनार्थ पुरस्कार डॉक्टर प्रकाश पवार पुणे यांना. फर्ग्युसन कॉलेजचे उपप्राचार्य, शिक्षकांच्या प्रश्नांवरती सातत्यानं काम करणारे राजकीय विश्लेषक, अभ्यासक, समाजमनाला नेमकेपणानं हात घालत समाज मत आणि मन ओळखण्याची खऱ्या अर्थानं लिहिलेल्या कामगिरी ते करतात. आणि पुणेकरांचेच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राचा एक मित्र असणारं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर प्रकाश पवार यांना हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात यावा अशी विनंती.
पुणे विद्यापीठाचे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर नितीनजी करमरकर, त्याचप्रमाणे श्रीपालजी सबनीस, त्याचप्रमाणे माननीय केविन ब्राऊन या मान्यवरांसह मी करतो पुढचा पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात येतोय. तत्पूर्वी एका कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एक सामर्थ्यशाली स्त्री उभी असते. जशी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या मागे सावित्रीबाई होत्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मागे रमाई होत्या आणि आई म्हणून छत्रपती शिवरायांच्या मागे रयतेचं राज्य निर्माण करा याकरता अग्रही भूमिका घेणाऱ्या आई जिजाऊ होत्या. प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एक सामर्थ्यशाली स्त्री उभी असते, म्हणून तो पुरुष समाजमनावरती आपला ठसा उमटवू शकतो. पुढचा पुरस्कार प्रदान करण्याकरता मी पुन्हा विचारपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो. डॉक्टर रोहिदास धोंडीबा जाधव भोर, फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर नव्हे तर राज्याच्या पलीकडे साता समुद्रापलीकडे जात फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचं प्रचाराचं आणि प्रसाराचं काम डॉक्टर रोहिदास धोंडीबा जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी करतात. मगाशीच डॉक्टर विजय खरेंनी त्यांचा परिचय करून देत असताना सांगितलं की फुले शाहू आंबेडकरी प्रचार प्रसाराचं काम साता समुद्रापलीकडे नेत असताना खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचले गेले पाहिजेत, रुजले गेले पाहिजेत. याच्यासाठी फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारच्या माध्यमातून डॉक्टर रोहिदास धोंडीबा जाधव हे सातत्यानं काम करतात. त्यांना स्मृतिचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात येतं. उपस्थितांना मी विनंती करेन, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या सर्वच पुरस्कारार्थींचं कौतुक करूयात. धन्यवाद. पटोपट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट संशोधन पुरस्कार प्रदान करण्याकरता पुन्हा विचारपीठावरील सर्वच मान्यवरांना मी विनंती करतो. खरं तर हा पुरस्कार मी सभागृहातल्या सर्व भोरवरून आलेल्या माझ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, कृपया आपण मंचावरती यावं. आपण सर्वांनी एकत्रितपणे हा पुरस्कार स्वीकारूया. भोरवरून आलेले सर्व कार्यकर्ते, मी सर्वांना विनंती करतो, कृपया मंचावरती यावं. मॅडम या ना वरती या. मॅडम तुम्ही या पटकन या. त्याचप्रमाणे माननीय रोंगटे सरांचा रोंगटे सरांना या ठिकाणी पुरस्कार देऊन प्रदान. आदिवासींचेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुकारामजी रोंगटे. अरे एका पाठोपाठ एक पुरस्कार दिले जातील, तदनंतर सर्व मान्यवर एकत्र पुरस्कार घेऊन या विचारपीठावरती येतील. माननीय रोंगटे सर. आदिवासींचेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लेखकाचे नाव तुकारामजी रोंगटे. विचारपीठावरील सर्वच मान्यवरांना विनंती करतो की रोंगटे सरांना पुरस्कार प्रदान करण्यात यावा. पुस्तकाचे नाव सांगितलं सर मी. आदिवासींचेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लेखकाचे नाव डॉक्टर तुकारामजी रोंगटे. यानंतर बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट संशोधक पुरस्कार दिला जाणार आहे. खरं तर हा पुरस्कार डॉक्टर मिलिंद आव्हाड यांना प्रदान करण्यात येणार आहे. मिलिंद आव्हाड एकनाथराव आव्हाड यांचे चिरंजीव. दीन दलित पददलितांमध्ये एकनाथराव आव्हाडांनी स्वतःचा मातंग समाजाला म्हणजे पोतराच की नाकारून त्यांना बौद्ध धम्माच्या म्हणजे ज्ञानविज्ञानाच्या वाटेनं आणलेले एकनाथराव आव्हाड यांचे हे चिरंजीव मिलिंद आव्हाड हे आज काही कारणास्तव या ठिकाणी येऊ शकले नाहीत, परंतु त्यांच्या वतीने रवीजी थोरात मी आपल्याला विनंती करतो की मिलिंद आव्हाड यांच्या वतीनं आपण पुरस्कार स्वीकारावा. मिलिंद आव्हाड हे जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये कार्यरत आहे, नवी दिल्ली या ठिकाणी. त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येतोय. पुत्र तुझे अम्मी कोटी कोटी, नेत्र तुझे अम्मी कोटी कोटी. पुत्र तुझे अम्मी कोटी कोटी, नेत्र तुझे अम्मी कोटी कोटी. कोटी कोटी कंठात नाम तुझे भीमराजा भीमराजा भीमराजा. भीमरायांच्या लेकरांना आपल्या टाळ्यांच्या गडबडासह टाळ्यांच्या गजरामध्ये हा पुरस्कार प्रदान होत असताना त्यांनाही निश्चितपणे स्वाभिमान अभिमान वाटत असेल. कारण भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये ज्या विद्यापीठाचं नावलौकिक आहे त्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आवारामध्ये हा पुरस्कार आपल्याला प्रदान करत असताना आम्हाला विशेष आनंद होतोय.
पुढील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्याची पुन्हा एकदा विनंती सौ भारती कोकिळ यांना करतो. Thank you, sir. Thank you. Once again, we extend our heartiest congratulations to the recipients of the different awards. So give them a loud hand of applause. मी मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू आपल्या साऱ्यांचे लाडके कुलगुरू माननीय डॉक्टर नितीनजी करमरकर यांना टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी निमंत्रित करतो आणि विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. पुरस्कार प्रदान आपल्या हस्ते करण्यात आलेले आहेत. या मान्यवरांकरता आपण आम्हाला संबोधित करावं. नमस्कार. मंचावर उपस्थित आजचे व्याख्याते केविन ब्राऊन, आपणा सर्वांचेच मार्गदर्शक श्री श्रीपालजी सबनीस, डिपार्टमेंट ऑफ बाबासाहेब आंबेडकर स्टडीज सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीचे विभाग प्रमुख आणि माझे मित्र डॉक्टर विजय खरे आणि ज्यांना आपण वेगवेगळे पुरस्कार देऊन पुरस्कृत केलं असे सर्व आजचे पुरस्कारार्थी. पहिल्यांदाच हा माझ्या मते पहिलंच वर्ष आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल लेक्चर आपण जे घेतलं होतं आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अवॉर्ड सेरेमनी, ज्याच्यामध्ये आपण आज वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या कामासाठी आपण पुरस्कृत केलेलं आहे. त्याच्यामध्ये उत्कृष्ट पुरस्कार ग्रंथाला दिले गेलेला आहे, उत्कृष्ट सामाजिक काम करणाऱ्यांना पुरस्कार दिलेला आहे, असे अनेक पुरस्कार ज्याच्यामध्ये ज्याची आपण आत्ता सत्कार केला. माझ्यामध्ये फक्त मिलिंद अवॉर्ड सोडून बाकी सर्वजण आज इथे उपस्थित आहेत. सर्वप्रथम माझ्यातर्फे आणि विद्यापीठातर्फे मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. एक चांगला पायंडा विद्यापीठाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टडीजच्या माध्यमातून आज पुढे येतो आहे आणि याच्यामध्ये आपण 14 तारखेलाच आत्ता परवा बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली. त्या दिवशी एक उत्कृष्ट व्याख्यान इथं घेतलं होतं आणि त्यानंतर घरोघरी मातीच्या चुली जसं म्हणतो तसं अमेरिकेमध्ये काय चालतं त्यासंबंधी जे मार्गदर्शन आज ब्राऊन केविननं केली त्याबद्दल त्यांचं मनस्वी अभिनंदन. आणि समाज बदलतो आहे आणि ते बदलत असताना आपल्याला माहिती आहे की कोणीतरी मार्गदर्शक लागतो, जो मार्गदर्शक आपल्याला भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून भारतामध्ये, महात्मा गांधींच्या माध्यमातून भारतामध्ये आणि हीच दोन्ही नावं परदेशामध्ये सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात त्यांना चेतना दिली, त्यांना मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन मिळालं. कारण आपल्याला माहिती आहे की आंबेडकरांचा सुद्धा स्वतःचा अभ्यास जो आहे ते कोलंबिया विद्यापीठामध्ये आहे आणि त्या विद्यापीठामध्ये आजूबाजूची परिस्थिती होती ज्या पद्धतीनं तिथल्या ज्याला असं म्हणतो की आपण ब्लॅक कम्युनिटीवर मोठ्या प्रमाणात जो काही अत्याचार तिथे चालायचा आणि त्या बाबतीत समाजामध्ये किती जागरूकता निर्माण होत होती त्या काळामध्ये, त्या सगळ्याचा पगडा बाबासाहेबांच्या जीवनावरही कुठेतरी झालेला होता आणि त्याचा उपयोग नंतर आपली कॉन्स्टिट्यूशन लिहित असताना असेल किंवा इथे महाराष्ट्रामध्ये विशेषतः भारतामध्ये दलितांवर होणारे जे अन्याय आहे त्या अन्यायाविरुद्ध एक संघर्ष उभा करण्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा उपयोग केला आणि नंतर त्यांची तत्त्व घेऊन अमेरिकेमध्ये किंवा इतर देशामध्ये ही जागरूकता निर्माण झाली. हे माझ्या मते आपलं वैशिष्ट्य आहे की आपल्या या दोन महान व्यक्तींनी फक्त भारतापुरता मर्यादित नाही तर जगाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि जगाला नेतृत्व दिलेलं आहे. अशा दोघांचाही उल्लेख वारंवार या भाषणामध्ये होत होता आणि आपण पाहतो की आजही अमेरिकेमध्ये आपण प्रगत राष्ट्र म्हणतो पण म्हणून म्हटलं घरोघरी मातीच्या चुली कुठे जाईल तिथं हा प्रकार संघर्ष प्रत्येकाला चुकलेला नाही, तर तिथे सुद्धा आजही तशी परिस्थिती आहे. आणि ज्या संबंधात आंबेडकरी विचार आणि त्याचप्रमाणे मला असं वाटतं की महात्मा गांधींच्या विचाराच्या माध्यमातून तो संघर्ष आजही तिथे चालू आहे. काही प्रमाणात त्यांनाही तिथे यश आलेलं आहे आणि त्याबद्दल जी काही मीमांसा या लेक्चरच्या माध्यमातून ब्राऊन केविननी केली त्याबद्दल त्यांचा मनस्वी आभार मानतो. आणि पुन्हा एकदा अशा प्रकारचं आगळं वेगळं नियोजन
पहिल्यांदाच होते म्हणून म्हणतो की पहिल्यांदा या सेंटरच्या माध्यमातून या स्टडीजच्या माध्यमातून होते, त्याबद्दल डिपार्टमेंटचं आणि विशेषतः विजय खरेंचं अभिनंदन करतो. थांबतो. धन्यवाद. धन्यवाद कुलगुरू डॉक्टर नितीनजी करमरकर सर. कार्यक्रमाचं पुढील सूत्रसंचालन करण्याकरिता माझ्या सहकारी भारती कोकिळ यांना निमंत्रित करतो. Thank you, sir. May I now request Dr. Shripal Sabnis to deliver a speech. ज्या पवित्र नावाचा वारसा आणि कर्तृत्वाचा ध्यास या विद्यापीठानं ध्येयवादामध्ये स्वीकारला, त्या सावित्री ज्योती फुले यांना मी विनम्र अभिवादन करतो. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा पुरस्कार या ठिकाणी सोहळा संपन्न होतोय, ते बाबासाहेबांच्या डोंगरा एवढ्या कर्तृत्वाला मी वंदन करतो. कामाच्या व्यापानं आत्ताच निघून गेलेले या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर करमळकर, परदेशाहून या ठिकाणी आलेले डॉक्टर प्रोफेसर ब्राऊन, या आंबेडकर स्टडीज सेंटरचे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे आणि आंतरराष्ट्रीय वास्तवावर भाष्य करणारे तुमचे आमचे सर्वाचे सन्मित्र डॉक्टर विजय खरे, या विभागाचे सर्व संबंधित कर्मचारी अधिकारी, ज्यांना बाबासाहेबांच्या नावाचा पुरस्कार मिळाला, तो ग्रंथलेखनातील असो, तो संशोधनातील असो, तो कार्यकर्ता पुरस्कार असेल, ते सर्व सन्माननीय पुरस्कारार्थी आणि बाबासाहेबांना अभिवादन करणं आणि त्यांच्या विचाराचा प्रचार प्रसार करण्याच्या दृष्टीनं आपली सामाजिक बांधिलकी सिद्ध करणारे आपण सर्व श्रोतेगण हो, मी समाधान व्यक्त करतो. विजयरावांनी या पहिल्याच बाबासाहेबांच्या पुरस्काराच्या संदर्भामध्ये बांधिलकी सिद्ध करणारे अनेक प्राध्यापक आहेत, अनुयायी आहेत, कार्यकर्ते आहेत, पण बाबासाहेबांचा विचार MA च्या पदवीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या कोर्सेसच्या माध्यमातून विद्यापीठीय पातळीवरती संपन्न होताना, सिद्ध होत असताना, चार भिंतीच्या विद्यापीठाच्या बाहेर एक मोठं मुक्त विद्यापीठ आहे, जिथे सामान्य माणसं, स्त्री पुरुष, निरक्षर आणि संविधान निरक्षरांची एक मोठी संख्या आहे. खरा भारत विद्यापीठाच्या बाहेरही जास्त आहे. त्या तळागाळातल्या भारतासाठी, बहिष्कृत भारतासाठी, संपूर्ण भारताच्या सर्व नागरिकांसाठी सर्वार्थाचं शाणपण देणारा समृद्ध विचार बाबासाहेबांच्या भूमिकेतून आपल्याला मिळू शकतो. ही केवळ श्रद्धा नसून हा अभ्यासाचं फलित आहे, हे निष्कर्षात्मक अशा प्रकारचं सूत्र आहे. आणि म्हणूनच विद्यापीठाच्या पातळीवरती 2006-07 पासून बाबासाहेबांच्या नावाचं स्टडी सेंटर असताना सुद्धा डिग्री कोर्सेस चालू आहेत, बाकीचे कोर्सेस चालू आहेत, पण बाबासाहेबांच्या नावाचा संशोधनाचा पुरस्कार, कार्यकर्ता पुरस्कार आणि सामाजिक पुरस्कार जाणीवेचा, अशा पुरस्काराची संकल्पना विजय खरे यांच्या मनात निर्माण झाली. मी विजय खरे यांचं तुम्हा सर्वांच्या वतीनं जाहीरपणानं मी अभिनंदन करतो आणि ऋण व्यक्त करतो. विद्यापीठातला प्राध्यापक जर दूरदृष्टीचा असेल आणि त्यांची महापुरुषावरची अभ्यासदृष्टी आणि त्याची श्रद्धा जर डोळस असेल, तर वर्तमान महाराष्ट्र आणि वर्तमान भारताचं भवितव्य महापुरुषांच्या विचाराशी जोडणारी, त्याची नाळ जोडण्याचा प्रयत्न असा अभ्यासू प्राध्यापक करू शकतो. ती कल्पकता विजयराव खरे यांनी या संबंध नियोजनातून सिद्ध केलेली आहे. मित्रो, कणकवली भोरपासून ते अगदी वेगवेगळ्या क्षेत्रातले, वेगवेगळ्या प्रवाहातली अनेक मान्यवर या ठिकाणी सन्मानित झालेले आहेत. या सन्मानामध्ये वेगवेगळे संदर्भ आहेत.
समाजवादी विचाराचे आमचे सुभाष वारे एक अस्सल प्रामाणिक कार्यकर्ता तुम्ही पाहिला असेल. आजही साधा पायजामा आणि नेहरू शर्ट. खरा समाजवादी उरलेच नाहीत, जे उरले त्याच्यातले ते प्रतिनिधी, अस्सल प्रतिनिधी. गळ्यामध्ये शब्दम घेऊन संविधानाची छोटी पुस्तिका संबंध लाखोच्या हजारोच्या संख्येनं संबंध जनतेमध्ये वाटप करणारे, बाबासाहेबांच्या विचाराचं जागरण करणारे सुभाष वारे आणि आमची मला वाटतं भगिनी कुठले हिंगोली जिल्ह्यातली आणि परदेशामध्ये जाऊन आलेली आमची जी भगिनी आहे तिचं नाव चित्राताई. ही जी चित्राताई आहे तिचाही संदर्भ मला महत्त्वाचा वाटतो आहे. या मुलीनं आंतरजातीय विवाह केला आणि एका गावाचं ते आता सरपंच म्हणून नेतृत्व करते आहे. एका स्त्रीत्वामध्ये किती अँगल आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी 1927ला खरी समतेची कसोटी आंतरजातीय विवाह सांगितलेली आहे आणि बाबासाहेबांच्या आयुष्यात तो योग दुर्दैवानं आला आणि त्यांना आंतरजातीय विवाह त्यांनी केला. महात्मा गांधींनी 1944ला मिश्र विवाहाचं समर्थन केलं आणि समतेच्या युगाची संबंध नांदी करताना हा विचार आणि ही कृतिशीलता या समारंभापर्यंत येऊन पोहोचते. आणि चित्राताई आपल्या आंतरजातीय विवाह केलेल्या जोडीदारासमक्ष इथे आल्या. त्या दोघांचाही सन्मान सावित्रीबाईंच्या आशीर्वादानं या विद्यापीठात झाला, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. मित्र, आणखी काही पुरस्कार या ठिकाणी दिले गेले. त्यामध्ये आमचे ग्रंथ पुरस्कार जे आहे ते डॉक्टर योगीराज बागोल यांना. दलितांचे आंबेडकर म्हणून खूप काळ बाबासाहेबांना रुजवलं गेलं, त्याचे काही दुष्परिणाम झाले. जर दलितांचेच आंबेडकर आहेत तर मग आमचा काय संबंध, अशा प्रकारची कृतज्ञता आणि अत्यंत दुराव्याची भावना सनातनी जातीबद्ध अशा प्रकारच्या जातीवादी लोकांमध्ये सवर्णामध्ये निर्माण झाली होती. परंतु आता ती कोंडी फोडण्याचं काम अनेक लेखक अभ्यासातून सप्रमाण ते करत आहेत. त्यामध्ये योगीराज बागुलांचं हे योगदान मला महत्त्वाचं वाटतं. दलितेतर सहकारी जे आहेत बाबासाहेबांचे ते अत्यंत महत्त्वाचे, निष्ठावंत आहेत. चित्रे आहेत, टिप्पणीस आहेत. अनंतराव चित्र्यासारखा माणूस आहे, गंगाधर सहस्रबुद्धेसारखे आहेत, ब्राह्मण आहेत, ब्राह्मणेतर आहेत, दलितेतर आहेत. अशा पुस्तकातून फक्त मी त्याचं नाव ऐकलं पण पुस्तक माझ्यापर्यंत पोचलं नाही. पण योगीराज वाघमारे यांचं हे जे काही भूमिका आहे ती मला अत्यंत महत्त्वाची वाटते. बाबासाहेबांना सवर्ण समाजामध्ये आणि दलितेतर समाजामध्ये पोचवण्याचा एक सुंदर अशा प्रकारचा ग्रांथिक मार्ग त्यांनी निवडला आणि त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाने या ठिकाणी त्यांचा सन्मान झाला. त्याचबरोबर आमचे सोमनाथ कदम जे कणकवलीहून आलेत. मातंग समाज आणि बाबासाहेबांच्या जातीच्या संदर्भामध्ये अजूनही भेदरेषा मला दिसते दुर्दैवाची. पण बाबासाहेब हे सर्वांचे आहेत. ही भूमिका केवळ भाषणातून न सांगता ग्रंथिक रूपानं ज्यावेळेस सोमनाथ कदम मातंग समाजाच्या संदर्भातला आणि बाबासाहेबांचा अनुबंध स्पष्ट करणारं पुस्तक ज्यावेळेस लिहितात त्यावेळेला त्यांचा इथला सन्मान हा अत्यंत अर्थपूर्ण आहे. आणि आमच्या विजयराव खरे यांनी किती डोळसपणानं, किती सच्चेपणानं या सगळ्या ग्रंथांची निवड केली हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. डॉक्टर तुकाराम रोंगटे आदिवासींचीही आंबेडकर या थीमवरती अत्यंत ऐतिहासिक अशा प्रकारचं पुस्तक लिहिलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेब सर्व जाती धर्माचे असल्याची भूमिका आता क्रमाक्रमानं भारतामध्ये आणि महाराष्ट्रात ही संबंध पेरली जाते आहे. त्यातून बाबासाहेब हा व्यक्तीचा नव्हे तर एका आंतरराष्ट्रीय पातळीवरती सिद्ध झालेल्या राष्ट्रीय कर्तृत्वाचा एक विचार आहे. बहुसांस्कृतिक एकतेचा संदर्भ या भूमिकेशी जोडला गेलेला आहे. बाबासाहेब आता व्यक्ती राहिले, त्यांचं समीकरण भारतीयत्वाशी जोडलेलं आहे. भारतीयत्वाच्या राष्ट्रीयत्वाचा गाभा म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. बहुसांस्कृतिक एकतेचा आत्मा प्राण म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. अशी भूमिका असल्यामुळं आता बाबासाहेबांच्या विचाराचं महत्त्व एका हाडामासाच्या माणसाच्या चौकटीमध्ये बंदिस्त न करता तो संबंध बहुसांस्कृतिक संबंध एकतेला जोडणारा आणि पेरणारा अशा प्रकारच्या भूमिकेचा विचार म्हणून तो संबंध समाजामध्ये जीवनामध्ये रुजवला जातो आहे. आणि म्हणून डॉक्टर रोंगटे तुकाराम रोंगटे यांच्या आदिवासींचीही आंबेडकर या भूमिकेचंही स्वागत करणं मला महत्त्वाचं वाटतं. डॉक्टर विलास आढावा यांनी चिरेबंदी संबंध काय बाजार, कृषी बाजार आणि त्यामध्ये दुर्बल शेतकऱ्यांची जी वेदना आहे तो वाडा चिरेबंदी ही प्रस्थापित व्यवस्था आहे. आणि त्या व्यवस्थांचं पुस्तक मी फक्त अगदी चाललं अनुक्रमणिका तरीही अत्यंत स्फोटक आणि मूलभूत अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या दारिद्र्यापर्यंत
या आंबेडकरवादी लेखकाची लेखणी जाऊन पोचल्याचं आपण पाहतो. आणि म्हणून त्यांच्या या भूमिकेचं आणि त्या संबंध ग्रंथाचंही या ठिकाणी स्वागत करणं मला महत्त्वाचं वाटतं. मित्रहो, डॉक्टर प्रकाश पवार हे आमचे मित्र, अत्यंत कार्यकर्ता म्हणून सच्चे अशा प्रकारचा कार्यकर्ता, उपप्राचार्यासारखं अत्यंत मोठं प्रतिष्ठित पद भूषणाही कार्यकर्ता म्हणून घेणारा, त्याच्यामध्ये समाधान मानणारा हा अत्यंत इमानदार अशा प्रकारचा कार्यकर्ता आहे. आंबेडकरवादी विचार आणि आंबेडकरवादी कृतिशीलता याचा योग्य अशा प्रकारचा संगम प्रकाश पवारांच्या भूमिकेतून अनेक वेळा मी अनुभवलेला आहे. मोर्चा असेल, आंदोलन असेल, वैचारिक चळवळ असेल, बौद्धिक अशा प्रकारची भाषणं, शिबिर असेल, यामधलं त्यांचं योगदान मला महत्त्वाचं वाटतं. त्याचबरोबर रोहिदास जाधवांसारखा भोरचा एखादा कार्यकर्ता कसा असावा. कार्यकर्त्या रोहिदासची निवड झाली, पण रोहिदास इथे आल्यानंतर सन्मान एकटा घेत नव्हता. तो हळूच मला सांगतो, बाकी ह्यांना आमच्या विजयरावांना सांगतो की भोरच्या सगळ्या लोकांना बोलवा. कार्यकर्ता कसा उभा न जातो, उभा गेला की तो पुढारी होतो, आडवा गेला की तो कार्यकर्ता असतो. आणि म्हणून रोहिदास हा हाडाचा कार्यकर्ता आहे. बरं, त्याच्या संघटनेचं नाव आहे फुले शाहू आंबेडकर विचार मंच मंडळ, आणि या मंडळाचा मी प्रभावित आहे, प्रचंड प्रभावित असणारा मी माणूस आहे. एखाद्या व्यक्ती कार्यकर्ता बिनजातीवादी कसा असावा, धर्मजातीच्या भिंती ओलांडून एखादा कार्यकर्ता सेक्युलर कसं जीवन जगावं, आणि त्या कार्यकर्त्यांना अख्खा भोर तालुका गाव कसं पूर्णपणे समाजाच्या सेवेमध्ये आणावं, बौद्धिक अशा प्रकारचं प्रबोधनाचं पारदर्शी अशा प्रकारचं रूप, शुद्ध अशा प्रकारच्या विचाराची पेरणी, बाबासाहेब आंबेडकरांचे संमेलन असो किंवा शाहू महाराजाचे येणारा अशा प्रकारचा मे महिन्यामधला एक शताब्दीचा कार्यक्रम असेल, आणि संबंध पाहुण्यांमध्ये रजिया सुलतानापासून ते रजिया तुमच्या काय नाव तिचं, रजिया पटेलपासून ते श्रीपाल सबनीसांपर्यंत, मुणगेपरापासून ते आणखी अनेक ओबीसी पर्यंतचे सर्व जाती धर्माचे जे अभ्यासक आहेत, पण जे इमानदार आहेत, जे नाटकी, कृत्रिम, बेईमान अशा प्रकारचे जे अर्धवट विद्वान असतात, त्यांना कधीही भोरच्या संमेलनामध्ये, भोरच्या कार्यक्रमात मी पाहिलेलं नाही. त्या पत्रिकेत नाव नाही. हा डोळसपणा भोरच्या ग्रुपनं जपलेला आहे. महाराष्ट्राच्या अजेंड्यावरती मी अभिमानानं सांगतो, डोळसपणे सांगतो. मी प्रचंड फिरतोय, मला माहीत आहे. या संबंध परंपरेमध्ये, सामाजिक कार्याच्या परंपरेमध्ये भोरसारखा रोहिदास आणि संबंध त्यांचे जे ग्रुप आहे, त्यामध्ये कम्युनिस्ट आहे, त्यामध्ये ब्राह्मण आहे, त्यामध्ये मराठी आहे, त्यामध्ये कुंभार आहे, त्यामध्ये मुसलमान आहेत. हा सेक्युलर भारत जर मला कुठे दिसला तर तो रोहिदासच्या भोरच्या त्या संबंध संमेलनामध्ये मला दिसलं. आणि म्हणून सेक्युलर भारताचं सुंदर रूप विजयरावांनी या ठिकाणी निमंत्रित केलं, आणि रोहिदासच्या सन्मानामध्ये हा सेक्युलर भारत जो संविधानामध्ये आहे आणि जो अपेक्षित आहे संविधानाला, त्या संविधानात्मक अशा प्रकारच्या सुसंवादी असणाऱ्या नव्या भारताचं रूप या ठिकाणी आकार घेत आहे, जन्म घेत आहे. आणि म्हणून भोरच्या संबंध ग्रुपचं रोहिदासच्या साथीनं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. याचबरोबर आमचा मिलिंद आव्हाड का आलाय मला कळत नाही. एकनाथ आव्हाड आमचे चांगले मित्र होते. आत्ता 2-3 महिन्यापूर्वी माजलगावला जाण्याचा योग आला, तिथे मिलिंदची भेटही झाली. पण त्याच्या संशोधनाचा गौरव आमच्या विजयरावाच्या समितीनं केला, आणि दिल्ली विद्यापीठ, JNU ते पुणे विद्यापीठ असा एक बौद्धिक अशा प्रकारचा पूल आणि सांस्कृतिक वैचारिक अंगानं बाबासाहेब आंबेडकरांच्या नाळेतून जोडला गेला. याबद्दल विजयरावांना मी धन्यवाद देतो. आणि मिलिंदचे जे प्रतिनिधी आहेत, काय मला कळालं नाही, रवीने पुरस्कार घेतला आणि खूप टाळ्या पडल्या, त्याचं गणित मला काही उलगडलं नाही, पण मिलिंदचा प्रतिनिधी म्हणून तो अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा मला वाटतो. यामध्ये कार्यकर्त्याचं सूत्र असताना समाजवादी सुभाष आपले वारे, त्याचबरोबर एक सरपंच आणि आंतरजातीय कृतिशीलता, समतेचा विचार पेरणारी आमची भगिनी चित्राताई, आणि फुले शाहू आंबेडकरवादी अशा प्रकारचं त्यांचं भूमिका, संशोधनामधल्या एकंदरीत डॉक्टर मिलिंद आव्हाडांचं योगदान. त्याचबरोबर हे जे दुसरं सूत्र आहे त्यामध्ये दलितेतर सहकारी, मातंग, आदिवासी आणि कृषीचा जो काही एक दुर्दैवी अशा प्रकारचा फास पडलेला आहे शेतकऱ्याच्या भोवती, ज्या शेतकऱ्यांच्या संदर्भातलं बाबासाहेबांनी केलेलं चिंतन आणि केलेली कृती. 1938ला त्यांनी संबंध मुंबईला 1 लाख शेतकऱ्यांचा मोर्चा काढलेला होता. तो केवळ दलितांचे, केवळ कामगारांचे, केवळ स्त्रियांचे आंबेडकर बाबासाहेब हे पुढारी नाही आहेत, ते शेतकऱ्यांचे पण पुढारी आहेत, आदिवासींचे आहेत, अल्पसंख्याकांचे आहेत. कुटुंब नियोजनाचा विचार त्यांनी त्या काळात मांडला. अशा प्रकारची बाबासाहेबांची ही जर भूमिका लक्षात घेतलीत तर बाबासाहेबांच्या विचाराचा संबंध पेरणी ही आज आवश्यक आहे. सभोवतालचं संबंध समाजकारण, राजकारण, अर्थकारण, धर्मकारण अत्यंत बिघडलेलं आहे. दूषित झालेल्या कालखंडामध्ये बाबासाहेबांचं शुद्ध राजकारण, शुद्ध धर्मकारण आणि शुद्ध अशा प्रकारचं सांस्कृतिक आणि समाजकारण
या विचाराची पातळी आणि संबंध पेरणी ही महाराष्ट्रात आणि देशभर होण्याची गरज वाटते. आणि म्हणूनच बाबासाहेबांच्या भूमिकेचा संवाद न्यायमूर्ती रानड्यांशी झाला, त्याचबरोबर गाडगेबाबाशी झाला, त्याचबरोबर कबीराशी संवाद दिसतो आपल्याला, महात्मा फुले आणि शाहू महाराजांची संवाद दिसतो. महात्मा फुले बुद्ध नव्हते, शाहू महाराजही बुद्धिस्ट नव्हते, आणि बाबासाहेब हे हिंदू धर्म सोडून सुद्धा जाऊन सुद्धा गाडगेबाबांशी त्यांचा संवाद झाला. रानडे ब्राह्मण या समाजसुधारकाची त्यांचा संवाद आहे, तो ग्रेट मॅन म्हणतायत. बाबासाहेबांची सर्वस्पर्शी संवादी भूमिका आज मला या देशाच्या एकता टिकवण्यासाठी निर्णायक महत्त्वाची वाटते. आम्हाला संघर्ष करून जाती धर्माचे संघर्ष पेटवणारी माणसं आता सत्तेमध्ये पायलीचे 15 आहेत. सगळ्यांचे भोंगे आता तयार झालेले आहेत. तुमचा आमचा भोंगा बाबासाहेब आंबेडकरांच्या सत्याचा भोंगा आहे, आणि हा सत्याचा भोंगा हाच सगळ्यात निर्णायक अशा प्रकारचा असावा. सत्तेचं राजकारण ज्याला करायचं त्यांनी करावं. आपण सत्याचं राजकारण, सत्याचं समाजकारण आणि सत्याचं धम्मकारण करणं हे मला महत्त्वाचं वाटतं. आणि म्हणून आंबेडकरी पर्व हे सेक्युलर सिद्धांतावर आधारलेलं संविधानक अशा प्रकारचं पर्व आहे. हे संविधानात्मक बाबासाहेब, सेक्युलर बाबासाहेब पेरायची गरज आहे, तेच पीक उगवायची गरज आहे. आंबेडकरी समाजवादाचा संदर्भ एकीकडे डॉक्टर लोहियांशी आपल्याला जोडता येतो, आणि दुसरीकडे वेदांती समाजवादी वैदिक धर्माचे स्वामी विवेकानंदाशी जोडता येतो. स्वामी विवेकानंदांनी ब्राह्मणशाहीला जेवढ्या शिव्या घातल्या तेवढ्या भारतातल्या कोणत्याही महापुरुषानं घातलेल्या नाहीत. हे एकदा विवेकानंद वाचा आणि मग आपल्याला लक्षात येईल. आणि म्हणून वेदांती समाजवाद जो आहे विवेकानंदांचा, गरिबाच्या कैवारातला, दलितांच्या कैवारातला, आणि लोहियांचा समाजवाद आणि बाबासाहेबांचा राज्य समाजवाद, या सगळ्या समाजवादी मॉडेलमध्ये एक संवादी अशा प्रकारचं सूत्र आहे. या सूत्राची ही पेरणी आपल्याला करणं मला महत्त्वाचं वाटतं. एकात्म भारत आणि या संबंध या भारताच्या एकात्मतेचा सारांश म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. सर्व धर्माचा मानवतावादी गाभा म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. भारताच्या एकात्मतेचा आवाज म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. ईश्वरवादी निरेश्वरवादी मानवतेचा डंका म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. माणसाच्या समग्र कल्याणाचा ध्यास म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. महात्मे महापुरुष संत यांची बेरीज म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. भारतीय लोकशाहीचा प्राण म्हणजे आंबेडकर. भारतीय सार्वभौमत्वाची साक्ष म्हणजे आंबेडकर. वंचित, दलित आणि सर्व माणसांच्या स्वातंत्र्याची विश्वात्मक साध म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. त्या आंबेडकरी विचाराला मी प्रणाम करतो. सर्व पुरस्कारार्थीचं अभिनंदन करतो. जे सुंदर सूत्रसंचलन करणारे आपण दीपक मस्के हे नेहमीच करतात, ते अत्यंत लोकप्रिय आहेत. त्यांच्या संबंध सूत्रसंचलनातल्या बौद्धिकतेला, निष्ठेला मी अभिवादन करतो. आणि आमच्या नव्या ताईचं मला नाव माहीत नाही, पण इंग्रजी बऱ्यापैकी कळतं. संबंध भारतीताई या दोन्हीही सूत्रसंचालकांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करून परदेशातून आलेल्या आपल्या पाहुण्यांनी आंतरराष्ट्रीय संदर्भातलं अमेरिकन आणि संबंध आफ्रिकन वास्तव जे आहे ते वास्तव त्यांच्या भाषणातून मांडण्याचा प्रयत्न केला. आणि अशा प्रकारच्या वास्तवातला महामेरू म्हणी या पुणे विद्यापीठाची शान, तुमच्या आमच्या मैत्रीचं भान असणारा विजय खरेसारखा आंतरराष्ट्रीय ख्यातीचा आणि त्यावर भाष्य करणारा एक विद्वान माणूस या संबंध संयोजनामध्ये निर्णायक अशा प्रकारची भूमिका बजावतो. याबद्दल विजय खरे यांच्या भूमिकेला या ठिकाणी शुभेच्छा देऊन आपणा सर्वांना अभिवादन करून माझे हे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. धन्यवाद डॉक्टर श्रीपालजी सबनीस. श्रीपालजी सबनीस जेव्हा बोलत असतात तेव्हा असं वाटतं आपण ऐकत राहावं, ऐकत राहावं, ऐकत राहावं. तुमच्याकडून जे बोललं जातं ती ज्ञानाची भूक मात्र आमची कधी भागत नाही. इतकं भरभरून आपण ज्ञान आम्हाला सातत्यानं देत असता. श्रीपाल सबनीस म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची प्रेरणी शेवटच्या माणसापर्यंत, शेवटच्या घटकांपर्यंत विविध क्षेत्रामध्ये करणं काळाची खऱ्या अर्थानं गरज आहे. पाठोपाठच पुरस्कारार्थींचं मनोगत व्यक्त करण्याकरता मी या ठिकाणी आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये निमंत्रित करतो आणि पुरस्कारार्थींना विनंती करतो की कार्यक्रमाची वेळ आणि मर्यादा लक्षात घेऊन नेमक्या शब्दांमध्ये आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. कमी शब्दांमध्ये अधिकही बोलता येतं हे निश्चितपणे आपण दाखवून द्याल. मी योगीराजजी बागुल यांना विनंती करतो आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
honorable dais, and the highly intellectual audience of this auditorium. First of all, let me thanks to Savitribai Phule Pune University and the committee members selected by the university to choose the award and awardees who has felt liability of my book, that is Dr. Babasaheb Ambedkar आणि त्यांचे दलितेतर सहकारी, mean by Dr. B.R. Ambedkar and his close colleague other than untouchable. Actually, it is part 1 and 2. Of course, and no doubt that there is very auspicious day for me that the committee chosen my book for this award, and today I'm here in Pune University, which is known as the City of Knowledge. I'm honored to receive this award by Professor Kevin Brown and our Honorable Vice Chancellor, who is these all awards have been given by the Department of Dr. Babasaheb Ambedkar Study of this university. Friends, any award to any writer or any activist or any artist gives more energy to him to work in his respective field with more devotion and dedication. This is the beginning of this award by Pune University, and my book is very fortunate that it has bagged in that. This is the result, or say as a sweet fruit of my little asceticism. Very frankly, one thing I would like to share with you, that since last a decade of years, I am not forwarding any book to any award for our awards. Sorry to say, but I don't have that much time. There are 3 to 4 books, research-based valuable writings project have been lined up. Writing day and night, I am working on them. Each project takes minimum 5 to 6 years for its completion. If we calculate the period, minimum 5 years for each book, meanwhile, it will take 20 years for the completion of my 4 books. Now I am 56. Today I am working in central government service. Every day I have to render 8 hours for office duty. Rest of time, as more as possible, I am utilizing for my research work, collect the sources and writing purpose. Before I reach to an old age, it is my aspiration to complete my all list out writing projects. I am very much eager to complete my service period as early as possible so that I could devote my maximum time for the creation of my forthcoming books. Today, the 12th book is my hand, and that is the biography of Vaman Dada Kardak. Dr. Babasaheb Ambedkar is an ocean, or say as the huge mountain. Of course, for the scholar, as far as doing research work is concerned in various aspects, political, social, educational, religious, and his hobbies are concerned. Since last more than 15 years, I am working only the devotional work of his other than untouchable colleagues towards the upliftment of poor people. Dr. Ambedkar was having deep knowledge of defense, which we don't know at all. He was very closely associated with Defense Council in British government in India. There are so many unfocused things of his noble work which has yet to be researched and yet to be written. Once again, thanks a lot for Savitribai Phule University, the committee, the selection committee, and the Department of Dr. Babasaheb Ambedkar Studies as well. Now I feel it is essential to me to speak few words in Marathi language before that I would like to tell you that within a year or two, both the book of
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे दलितेतर सहकारी विल बी अवेलेबल इन इंग्लिश बाय पॉप्युलर पब्लिकेशन. थँक यू व्हेरी मच. धन्यवाद माननीय योगीराजजी वागुल. पाठोपाठ आपलं मनोगत व्यक्त करण्याकरता आंबेडकरी चळवळीतील मातंग समाज या पुस्तकाचं ज्यांनी लेखन केलं आणि ज्यांना आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये गौरवण्यात आलं ते माननीय सोमनाथजी कदम यांना विनंती करतो की पुढील वक्त्यांना विनंती करतो. विजयजी सांगतायत की 2 मिनिटांमध्ये आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. मंचावरील आदरणीय गुरुवर्य आणि समोर उपस्थित बंधू आणि भगिनीनो, आपल्या जीवनामध्ये जे काही सोन्याचे दिवस असतात त्यातला हा एक सोन्याचा दिवस असं मला वाटतं. माझ्या ग्रंथाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टडीजने जो पुरस्कार दिला तो माझ्यासारख्या अनेक संशोधकाला आणि लेखकाला नवीन ऊर्जा देणारा आहे. आपण आयुष्यामध्ये जे काही करत असतो त्याचं अशा पद्धतीनं जेव्हा समाज आणि एखादं नामांकित विद्यापीठ दखल घेतं तेव्हा निश्चितपणे जगण्याची उर्मी निश्चितपणे वाढते. बंधू आणि भगिनीनो, रिसर्च जो असतो तो केवळ कपाटात बंद न करता त्याचा समाजाला कसा उपयोग व्हावा याच्यासाठीचा माझा प्रामाणिक प्रयत्न अत्यंत यशस्वी झालेला मला पाहतो. मातंग समाजावर मी PhD केली, त्याची 4 पुस्तकं पब्लिश झाली आणि त्या 4ही पुस्तकाच्या 3 आवृत्त्या होऊन त्याचे ई-बुकसुद्धा झाले आणि त्याची दखलही या ठिकाणी घेतली गेली. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं आपल्याला सांगितलेलं आहे, आपली वैयक्तिक कामगिरीपेक्षा आपली सामाजिक कामगिरी महत्त्वाची असते आणि त्या पद्धतीनं अशा पद्धतीनं आपण समाजाला दिशा देण्याचं काम, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाजातल्या अन्य बहुजन वंचित जाती जमातीपर्यंत घेऊन जाण्याचं काम अशा पद्धतीनं प्रत्येकानं करणं मला वाटतं आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही विचाराची फार मोठी ताकद आहे. दुर्दैवाने ती अजूनही भारतातल्या कोटी कोटी जनतेपर्यंत पोहोचू शकली नाही. अनेक छोट्या मोठ्या जाती जमातीपर्यंत हा आंबेडकरी विचाराचा आवाज बुलंद करण्याची आणि त्या समाजाला हा विचार कशा ताकदीचा आहे, परिवर्तनाचा आहे ही सांगण्याची मला वाटतं आवश्यकता आहे. अज्ञान, दैववाद, अंधश्रद्धेमध्ये फसलेल्या मातंग आणि अन्य बहुजन समाजाला आंबेडकरी विचार आणि जयभीमचा विचार खऱ्या अर्थ परिवर्तनाकडे घेऊन जाणार आहे हा सांगण्याचा या पाठीमागचा माझा प्रयत्न होता. माझ्या या प्रयत्नाला साथ देणारे माझे आई वडील, माझे सर्व गुरुवर्य, माझी पत्नी कवयित्री सुचिता, माझी मुलं आणि आपल्यासारख्या थोरांचे आशीर्वाद हे मला लाख मोलाचे वाटतात. आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम. धन्यवाद डॉक्टर सोमनाथजी कदम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे परिवर्तनवादी विचार समाजापर्यंत पोहोचविण्याचं काम मी माझ्या लेखनातून केलं अशा आशयाचे विचार आपण या ठिकाणी व्यक्त केलेत. पाठोपाठच आदिवासींचेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर या पुस्तकाचं लेखन करणारे माननीय तुकारामजी रोंगटे सर यांना आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी निमंत्रित करतो आणि विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. व्यासपीठावरील मान्यवर, समोर बसलेले सर्व अभ्यासक मित्र हो, आदिवासींचेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा जो काही विचार मला करावासा वाटला, गेली 40 वर्ष मी बऱ्याच गोष्टी ऐकत होतो, बघत होतो. दलितांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अस्पृश्यांचे कैवारी आणि शालेय अभ्यासक्रमामध्ये देखील अशा प्रकारचा पाठ आपल्यापैकी अनेकांनी अभ्यासला असेल. त्या व्यतिरिक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहेत तर त्याविषयी फार काही बोललं जात नव्हतं आणि ही गोष्ट तर अगदी तळागाळातील आहे. अनेक जण बोलत होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी आदिवासींसाठी काय केलं. आपल्यातील असे खूप कार्यकर्ते आहेत आणि म्हणून काही संदर्भ आणि काही प्रसंग घेऊन मी ह्या विषयाची मांडणी केली. 1933ची घटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी नियतकालिकं चालवली त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक जनतेचा संदर्भ मी घेतलेला आहे. त्या जंगलामध्ये अशा प्रकारच्या स्त्रियांना ह्या जनताची कशी काही किंमत कळाली. मोलमजुरी करणाऱ्या त्या स्त्रिया पै पै जमा करून आणि ₹1.5 बाबासाहेबाच्या जनतेला त्यांनी दिलेला
तो संदर्भ मला महत्त्वाचा वाटतो. काही दिवसामध्ये जनतेलाच त्याची बातमी आली आणि पहिल्याच पानावरती आदिवासी स्त्रियांनी या जनता मासिकासाठी जो ₹1.5 दिलेला होता त्याची मोठी बातमी झालेली होती. आपल्याला हे माहीत असेल की कोकणामध्ये चिरनेर जे काही जंगल सत्याग्रह झाला आणि महात्मा गांधींनी सर्व जनतेला हाक दिली आणि रस्त्यावरती उतरायला सांगितलं, तेव्हा इंग्रजांनी मोठ्या प्रमाणात गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये अनेक कातकरी आदिवासी कामी आले. त्यामध्ये नाग्या कातकऱ्याचा संदर्भ माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. नाग्या कातकऱ्याला वकीलपत्र घ्यायला कुणी तयार नव्हतं आणि हे बाबासाहेबांना कळाल्याच्या नंतर ते त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी नाग्या कातकऱ्याचं वकीलपत्र घेतलं. नाग्या कातकऱ्याला न्यायही मिळवून दिला, मात्र तेव्हा नाग्या कातकरी जिवंत नव्हता. पण हा संदर्भ खूप मला महत्त्वाचा वाटला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की अहो, त्या निमित्तानं हे कातकरी समाज, हे बांधव कशा पद्धतीने राहतात हे मला जवळून बघायला मिळालं. इकडे खान देशामधली एक गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वेगवेगळ्या सभेच्या निमित्तानं जात असत आणि तेव्हा दौलतराव जाधवांचा संदर्भ येतोय. निवडणुकीसाठी उभे होते तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी स्त्रिया ह्या बैलगाडी सजवून आणि दौलतराव जाधवांना बसवून आणि शेजारी बाबासाहेबांचा फोटो ठेवून आणि त्या ज्या प्रकारचं गीत म्हणत होत्या, ही प्रेरणा त्यांना कुठून मिळाली? आगे चले भीमराजा, पिछाडी दलितों की फौजा. आपल्याला माहीत आहे की अनेक अभ्यासकांनी दलितांच्या संदर्भामध्ये व्याख्या केल्या, पण ह्या आदिवासी स्त्रियांना ह्या दलितांची फौजा ज्या म्हटल्या, हा संदर्भ आपल्याला कशा पद्धतीनं विचारात घ्यावा लागेल. आणि म्हणून या ठिकाणी जे अनपढ, अशिक्षित अशा पद्धतीनं ज्यांचा उपरोधानं गौरव केला जातो, अशा प्रकारच्या आदिवासींपर्यंत, एकूण समाजापर्यंत बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते ह्या ग्रंथामध्ये मला समाविष्ट करावेसे वाटले. या ठिकाणी समितीनं माझ्या ह्या ग्रंथाचा निवड करून जो काही सन्मान केला, म्हणून समितीच्या संदर्भामध्ये डॉक्टर विजय खरे यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आपल्यालाही आपल्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद डॉक्टर तुकारामजी रोंगटे सर. खरं तर एका तुकारामाने, संत तुकारामांनी आम्हाला बाबासाहेब सांगितला आणि आदिवासींमध्ये जाऊन तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, हीच मोठी खऱ्या अर्थानं पावती आहे तुमच्या कामाची, कार्याची. पाठोपाठच आपलं मनोगत व्यक्त करण्याकरता आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये चिरेबंदी कृषी बाजार आणि दुर्बल शेतकरी या पुस्तकाचे लेखक आणि डॉक्टर विलास आढाव, प्राध्यापक व विभाग प्रमुख अर्थशास्त्र, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांना आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये निमंत्रित करतो आणि आपलं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती करतो. सरांनी सूचना केलेली आहे त्याप्रमाणे आपण 2 ते 5 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं. ऑनरेबल Professor Kevin Brown, distinguished guest, audience and friends. I will speak in bilingual. I had a long discussion along with Professor Brown in our Department of Economics, along with the faculty and student. I will extend my thoughts in Marathi in future onwards. बंधू आणि भगिनींनो, डिपार्टमेंट ऑफ बाबासाहेब आंबेडकर स्टडीज, सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी, हे जे सेंटर होतं आणि ह्या सेंटरचं स्थापनेपासून ते आत्तापर्यंत माझे जे सन्माननीय मित्र प्रोफेसर डॉक्टर विजय खरे सर यांच्या समवेत आम्ही हा डिपार्टमेंट ऑफ बाबासाहेब आंबेडकर स्टडीज याचा जो वटवृक्ष जे झाल्याला पाहतो मी, त्याचा सुरुवातीपासूनचा साक्ष आहे. आणि खूप चांगला पायंडा, एक आगळा वेगळा पायंडा प्रोफेसर विजयराव खरे यांनी पाडलेला आहे आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण
आपल्याला या ज्ञानेश्वर सभागृहामध्ये पाहायला मिळत आहे. मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष आणि संत साहित्याचे गाडे अभ्यासक आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर श्रीपाल सबनीस सरांनी विजयराव खरेंचा जो यथार्थ जो त्यांनी सन्मान केलेला आहे की त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते मी एका वर्डमध्ये डिस्क्राईब करणार आहे की त्यांचं व्यक्तिमत्व आहे ग्लोकल. ग्लोकल हा शब्द लोकल आणि ग्लोबल याचं एकत्रित संमिश्रण करून हा ग्लोकल केलेला आहे. म्हणजे आय वुड लाईक टू से फॉर द काइंड इन्फॉर्मेशन ऑफ प्रोफेसर ब्राउन, प्रोफेसर विजय खरे इज थिंकिंग लोकली but acting globally. That is called glocal. That is called glocal. असं बहुआयामी व्यक्तिमत्व आमच्यामध्ये आहे आणि त्यांनी ज्या पुरस्कारासाठी जी आमची निवड केलेली आहे तिन्ही मान्यवरांची आणि त्यांची मनोगत या ठिकाणी व्यक्त झालेली आहे. मी माझ्या ग्रंथाविषयी माझ्या पुस्तकाविषयी मी थोडक्यात 1-2 मिनिटात मी सांगणार आहे. हा जो ग्रंथ आहे चिरेबंदी कृषी बाजार आणि दुर्बल शेतकरी, सन 1998 ते 2004 या कालखंडामध्ये मी एक 5 वर्षाचं जे अध्ययन संशोधन केलं आणि आमचे जे मार्गदर्शक जे आहेत ते बँगलोरच्या इन्स्टिट्यूट फॉर सोशल अँड इकॉनॉमिक चेंज याचे जे फॉर्मर डिरेक्टर प्रोफेसर R.S. देशपांडे हे गोखले अर्थशास्त्र संस्थेमध्ये रजिस्ट्रार आणि प्रोफेसर होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझं PhDचं संशोधन याच विद्यापीठामध्ये संपन्न केलेलं आहे. मला एक सांगायला हरकत नाही, याच्याविषयी मी सखोल आणि विस्तारित चर्चा प्रोफेसर ब्राऊनशी केलेली आहे. आय डिस्कस टुडे आफ्टरनून अबाउट दिस बुक. हे बुक काय आहे की प्रोडक्ट मार्केटमध्ये जे डिस्क्रिमिनेशन जे आहे, वी हॅव फेसिंग द ट्रिमेंडस डिस्क्रिमिनेशन इन प्रोडक्ट मार्केट. म्हणजे आज शेतकऱ्यांना आज दिल्लीमध्ये जवळजवळ 378 दिवस शेतकऱ्यांचा संप दिल्लीच्या राजधानीमध्ये घालवावा लागलेला. हे तुम्ही सगळ्या समाजाने देशाने सगळं पाहिलेलं आहे की हे जे डिस्क्रिमिनेशन आहे, व्हेरियस प्रकारचं डिस्क्रिमिनेशन आहे. मायक्रो लेवलवरती त्याचं संशोधन अध्ययन केलेलं आहे की ह्याच्यामध्ये ज्या गोष्टी आहेत की शेतकऱ्याला त्याचा जो माल जो आहे तो विक्रीसाठी त्याला मार्केट अवेलेबल नाही. फार्मर्स नॉट अवेलेबल मार्केट, दे कॅनॉट इंटर इन द मार्केट. म्हणजे मार्केटमध्ये त्यांना आपला शेतमाल विक्री करण्यासाठी सुद्धा त्यांना एंट्री नाही आहे, प्रवेश नाही आहे. आशयाची जी एक स्ट्रॉंग पद्धतीचा एखादा भव्य दिव्य जसा चिरेबंदी वाडा असावा आणि त्या वाड्यामध्ये जाण्यासाठी चिलटं मुंग्या यांना शिरकाव करण्यासाठी कुठलाही संधी नाही आहे. असा जो लेपलेला जो वाडा असेल तो चिरेबंदी वाडा म्हणजे मार्केट आहे. लक्षात घ्या, मार्केट आर नॉट अवेलेबल फॉर द विकर सेक्शन्स ऑफ द फार्मर्स सोसायटी. हे त्याच्यामध्ये केलेलं आहे. हा जो डेटा आम्ही केलेला आहे याची जी गृहीतक आहे, याचं जे हायपोथेसिस जे आहे, याची जे ऑब्जेक्टिव्ह जे आहेत हे आम्ही टेस्टेड केलेली आहेत. म्हणजे गृहीतकं जे टेस्टेड करून की प्रॉडक्ट मार्केटमध्ये डिस्क्रिमिनेशन कसं होतं आणि सायंटिफिक पद्धतीने मेथोडॉलॉजिक पद्धतीने ते आम्ही क्षेत्रीय सर्वेक्षणाच्या द्वारे म्हणजे फील्ड वर्क करून मी सातारा जिल्ह्यातील फलटण आणि मान हे जे एक इरिगेटेड आणि नॉन इरिगेटेड एरियातील जवळजवळ 150 गावांचा मी मायक्रो लेवलचा स्टडी केलेला आहे. आणि हे जे पुस्तक जे आहे आणि ह्या पुस्तकाचं तुम्हाला सांगतो जे नामकरण दिलेलं आहे प्रोफेसर सुगावा प्रकाशनाने प्रकाशित केलेलं आहे. आणि कालकथित प्राध्यापक विलास वाघ यांच्या हस्ते झालेलं हे शेवटचं पुस्तक आहे. त्यांचं मला स्मरण होतं आहे, आठवण येते आहे. ही वॉज द ट्रू आंबेडकराईज. मी त्यांच्यासाठी आम्ही हे जे पुस्तक केलेलं आहे. तर मला तुम्हाला सांगायला हरकत नाही आहे की आज देशामध्ये आणि जगामध्ये की जो शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, बाबासाहेबांनी त्या काळामध्ये मजूर मंत्री असताना, देशाचं लॉ मिनिस्टर असताना त्यांचं जे सगळं संपूर्ण जे साहित्य आहे अर्थशास्त्राशी निगडीत आहे. आणि आमच्या अर्थशास्त्रामधला जो प्रॉडक्ट मार्केटमधला जे डिस्क्रिमिनेशन होतं आहे हा जो भाग अर्थशास्त्रामध्ये कुठंतरी मिसिंग झाला होता. तो मिसिंग झालेला जो भाग आहे सबनीस सर
हा मिसिंग झालेला पार्ट ह्या पुस्तकाने आम्ही भरून काढलेला आहे. तर यासाठी तुम्ही सगळ्यांनी, माझी पत्नी विशाखा आडाव, मैत्रेय आडाव, मल्लिका आडाव, ह्या सगळ्यांनी आणि माझ्या सगळ्या नातेगोत्यांनी, जो गोतावळा या ठिकाणी आहे, त्यांच्या सहकार्याने हे कामकाज केलेलं आहे. पुन्हा एकदा मी माझं मनोगत थांबवतो. अँड आय एक्सटेंड सिन्सिअर थँक्स टू प्रोफेसर केविन ब्राऊन. धन्यवाद. थँक्यू. धन्यवाद. हॅलो, धन्यवाद प्राध्यापक डॉक्टर विलास आढाव. पाठोपाठ आपलं मनोगत व्यक्त करण्याकरता आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी मी निमंत्रित करतो सुभाषजी वारी यांना, भारतीय संविधानाचे प्रचारक, ज्यांना बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार देऊन आज आपल्या साक्षीनं गौरवण्यात आलं. आपल्याला विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. मित्र, चिठ्ठी येण्याच्या आधी बोलणं संपलं पाहिजे असं माझं ख्याती आहे. कार्यक्रम लांबला आहे, परंतु धन्यवाद देण्याची गरज आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं आंबेडकर स्टडीज आणि ऑफकोर्स डॉक्टर विजय खरे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी संविधान साक्षरतेसाठी आम्ही सहकार्यांनी जे काम केलं त्याचा गौरव या ठिकाणी आपण केला, त्याबद्दल माझ्या त्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मनापासून आभारी आहे. फक्त 2च मिनटामध्ये एक मुद्दा मांडतो. हे जे काम सुरू आहे आत्ता, त्याची पुढची माहिती देतो की संविधान साक्षरतेच्या कामामध्ये आज 2 वेगवेगळ्या टीम काम करत आहेत आमच्यासोबत. त्यातली एक संविधान प्रचारक म्हणून काम करते आणि एक संविधान संवादक म्हणून काम करते. आणि या दोन्ही टीममध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 50 तरुण हे पूर्ण प्रशिक्षण घेऊन, 2 वर्षाचं प्रशिक्षण घेऊन तयार आहेत. म्हणजे आता मी एवढ्यासाठी सांगतोय की अलीकडे मला जावं पण लागत नाही अनेक ठिकाणी. हे 50 तरुण हे संविधानाबद्दल बोलायला ठिकठिकाणी जातात. ते जे मी माझ्या छोट्या पुस्तकाचा उल्लेख केला आदरणीय सबनीस सरांनी, ते मी मुद्दामच छोटं लिहिलं कारण ते शेतकऱ्यांनाही वाचता आलं पाहिजे, घरेलू कामगारांनाही वाचता आलं पाहिजे. म्हणजे कुठल्याही बुक स्टॉलवर उपलब्ध नसताना त्या पुस्तकाच्या आत्तापर्यंत 35,000 प्रती विकल्या गेलेल्या आहेत. लक्षात घ्या. म्हणजे त्या वितरित नाही झालेल्या, त्या विकल्या गेलेल्या आहेत. आत्ताही बाहेर उपलब्ध आहे, तुम्हाला हवं असेल तर. मित्र, संविधानाच्या संदर्भामध्ये कौतुकानं बोलण्याचे दिवस आता राहिलेले नाही आहेत. दररोज उठून जे संविधानावरती हल्ले होत आहेत, दररोज उठून भोंगे लावून संविधानावर हल्ले होत आहेत, संसदेच्या पायरीला नमस्कार करून संविधानावरती हल्ले होत आहेत, संविधानाबद्दल शाब्दिक फुलोऱ्याची भाषणं करून संविधानाच्या विरोधात कारभार होतोय. अशा वेळेला संविधान समजावून घेण्याचा टप्पा आता फार मागं पडला आहे. आता आपल्याला फार पुढं जाण्याची गरज आहे. आणि मी एवढंच म्हणेल की संविधानानं काय केलं आहे, तर दोन लोक आहेत. म्हणजे अगदी 2च मिनिटात संपवतोय की 1950च्या आधी या देशामध्ये अनेक महत्त्वाचे अधिकार मुठभर लोकांना होते. मतदानाचा अधिकार मुठभरांना होता, मालमत्ता धारण करण्याचा अधिकार मुठभरांना होता, शिक्षणाचा अधिकार मुठभरांना होता. 50 साली संविधानानं जी निशब्द क्रांती केली ती अशी होती की 1950च्या आधी ज्या मुठभर लोकांना विशेष अधिकार होते ते सगळे विशेष अधिकार निरस्त करून, काढून घेऊन सर्वांना एका रांगेत बसवण्याचं काम केलं. सर्वांना एका रांगेत बसवण्याचं काम केलं कागदावरती. त्याचा आपल्याला अभिमान आहे, आपल्याला छान वाटतं. परंतु ज्यांचे विशेष अधिकार हिरावून घेतले, मग त्या सरंजामदार शक्ती असतील, त्या पुरोहितशाहीच्या शक्ती असतील, त्यांना हे निश्चित कळलं आहे की 1950च्या आधी आम्ही कुणीतरी विशेष होतो, पण 1950 नंतर आमचे ते विशेष अधिकार हिरावून घेतले. आज परिस्थिती अशी आहे की ज्यांचे विशेष अधिकार हिरावून घेतले ते सगळे जागे झालेत, ते सगळे संघटित झालेत. ते बिनदिक्कतपणे असं म्हणायला लागलेत की 47 साली जे स्वातंत्र्य मिळालं ते खरं स्वातंत्र्य नाही, ते भीक मागून मिळालेलं स्वातंत्र्य आहे. आम्ही खरे स्वतंत्र झालोत 2014 साली. असं विधान करणाऱ्यांना आपण बालिश म्हणून उडवून लावतो, ते बालिश नाहीत. मला फक्त एकच मुद्दा मांडायचा आहे की ज्यांचे विशेष अधिकार हिरावून घेतले त्यांना हे कळलं आहे की संविधानानं काय केलं आहे, संविधानाचं कर्तृत्व त्यांना कळलं आहे. आणि म्हणून ते जेव्हा असं म्हणतात की 2014 साली आम्ही स्वतंत्र झालो, त्याच्यातला अर्थ असा असतो की संविधानानं 50 साली जे आमचे विशेष अधिकार हिरावून घेतले ते पुन्हा आम्हाला मिळण्याची शक्यता 2014 सालच्या सत्तांतरामुळं निर्माण झाली. म्हणून त्यांचं स्वातंत्र्य 2014ला आहे. परंतु ज्या समूहांचा इथे या सगळ्यांच्या पुस्तकामध्ये उल्लेख झाला
ते सगळे जे तांड्यावर राहणारे, पाड्यावर राहणारे, वस्तीत राहणारे, झोपडीत राहणारे, ज्यांना पहिल्यांदा माणूस म्हणून जगण्याचा अधिकार केवळ या संविधानानं मिळाला, तिथपर्यंत मात्र संविधान अजून नीट पोहोचलेलं नाही. ते संविधान घेऊन जाऊ, संविधानावरचे हल्ले परतून लावू आणि या संविधानामध्ये आजही भारतासमोरच्या सर्व गुंतागुंतीच्या प्रश्नांना सोडवण्याची ताकद आहे. शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याचं जे स्वप्न अपुरं राहिलं, ते रयतेचं राज्य पण वास्तवात आणण्याची संपूर्ण ताकद बाबासाहेबांच्या संविधानामध्ये आहे. ते संविधान जनतेपर्यंत घेऊन जाऊया. संविधान नुसतं वाचून चालणार नाही, त्याचा आग्रह धरूया. मी पुन्हा आपले आभार मानतो की आमच्या टीमच्या या कामाचा तुम्ही दखल घेतली, सत्कार केला. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद सुभाष वारे. संविधान समजून घेणं ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. खातो तो घास, राहतो ते निवास आणि घेतो तो श्वास, हा केवळ भारतीय संविधानामुळे हे प्रत्येक भारतीयाने ओळखणं ही आज खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. पाठोपाठ आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये मनोगत व्यक्त करण्याकरता मी निमंत्रित करतो डॉक्टर चित्रा अनिल कुऱ्हे यांना. हिंगोलीवरून चित्रा अनिल या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांना विनंती करतो आपण आपलं मनोगत नेमक्या शब्दांमध्ये व्यक्त करावं. सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन. विचारमंचावर उपस्थित सर्व गुरुवर्यांना सप्रेम जय भीम. समोर उपस्थित माझ्या मैत्रिणी, बंधू भगिनी यांना सुद्धा माझा क्रांतिकारी जय भीम. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाने हा मला दुसरा सन्मान दिलेला आहे. पहिला सन्मान जो होता तो म्हणजे की एक आदिवासी जिची ऐपत बैलगाडीमध्ये बसण्याची सुद्धा नव्हती, तिला एरोप्लेनमध्ये बसून युरोपची स्वारी करण्याची संधी भेटली. त्या युरोपियन विद्यापीठामध्ये जवळजवळ 4.5 वर्ष माझं संशोधन करण्याचं मला संधी तिथे उपलब्ध करून दिली. आणि सर्वात महत्त्वाचा आणि आजचा सन्मान म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीच्या अंडर स्टडीज डिपार्टमेंटने जो काही मला आज पुरस्कार दिलेला आहे, त्या पुरस्काराचे मी खरंच खूप भारावून गेली आहे. मी एवढी छान बोलते पण आज मला काय झालं कळत नाही आहे. जो मला आज पुरस्कार भेटला आहे तो माझ्या समाजासाठी खरंच एक गौरव आहे. माझ्यासारख्या आदिवासी मुलीचा या ठिकाणी सन्मान होणे आणि जी ट्रॉफी म्हणजे वजनदार होती, तेवढंच वजनदार कार्य माझ्यासमोर आपण दिलेलं आहे. त्याबद्दल मी डॉक्टर प्राध्यापक खरे सर यांचासुद्धा आभार व्यक्त करते की आपण मला जो सन्मान दिलेला आहे त्या सन्मानाची शिदोरी मी पुढे माझ्या समाजामध्ये माझ्या समाजासाठी करेन. आणि मी खरंच खूप भारावून गेले आज की मला खूप काही बोलायचं होतं पण सुचत नाही आहे या ठिकाणी की अशा प्रकारचं स्टेज मी आजपर्यंत हँडलही केलेलं नाही आहे. भरपूर वेळा राजकीय स्वरूपाचे स्टेज मी चांगल्या प्रकारे पार पाडलेले आहेत पण आज माहीत नाही मला की मी का भारावून गेले. आज माझ्या हक्काचं स्टेज असूनही मला शब्द फुटत नाही आहेत. कदाचित हा संपूर्ण आदिवासी जी काही मुलं आहेत जी खेड्यातून जेव्हा शहराला शिकायला येतात त्यावेळेस त्यांना सुचत नसतं की आपण कुठल्या रस्त्याला चाललो आहे आणि त्याच स्वरूपाचं जो भान आहे किंवा जे स्वरूप आहे ते आज मला इथे मिळत आहे. आणि त्यामुळे मी खूप भारावून गेले पण मी खरंच खूप आभारी आहे जो मला सन्मान दिलेला आहे. नक्कीच मी त्यावर चालण्याचा प्रयत्न करेल. तसेच ज्यांच्या नेतृत्वामध्ये मी सामाजिक कार्यामध्ये उतरलेली आहे ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मी आदिवासी समाजामध्ये भरीव असं कार्य करण्याचं स्वप्न आहे आणि ते नक्कीच मी पुढे नेईल. इथेच थांबते. जय भीम. शब्दांशिवायही बरंच काही बोलता येतं. हे खरं तर हे समाधान तुमच्या चेहऱ्यावरती निश्चितपणे या ठिकाणी दिसतंय. पाठोपाठ आपलं मनोगत व्यक्त करण्याकरता आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये मी निमंत्रित करतो फर्ग्युसन कॉलेजचे उपप्राचार्य आणि ज्यांना बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट सामाजिक कार्यकर्ता पुरस्काराने गौरवण्यात आलं ते माझे मित्र डॉक्टर प्रकाशजी पवार यांना.
या कार्यक्रमाला खास अमेरिकेवरून आलेले केल्विन ब्राऊन सर, आमचे मार्गदर्शक आणि मराठी साहित्यातले ज्येष्ठ साहित्यिक सबनीस सर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू, या कार्यक्रमाचे संयोजक विजयराव खरे आणि या सभागृहात असणारे सर्व मान्यवर. मला माहीत आहे की वेळ खूप झाला आहे आणि मी फार जास्त बोलणार नाही. मी फक्त 1 मिनटं आपल्याकडे म्हणणार आहे. माझी कार्यकर्ता म्हणून जी जडणघडण झाली ती याच विद्यापीठात झाली. 90 सालामध्ये मी या विद्यापीठात शिकायला आलो आणि त्यानंतर माझ्यातला कार्यकर्ता घडत गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी संघटना आम्ही स्थापन केली आणि इथून काम करायला सुरुवात केली. त्यावेळेचे कुलगुरू डॉक्टर गुप्ते सर यांच्याकडे आम्ही वेगवेगळ्या मागण्या घेऊन जात होतो आणि आम्ही असं म्हणत होतो की विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांवर किती अन्याय होतो आहे, जातीवाद किती होतो आहे. तर मला गुप्ते सर ते विद्यापीठातलं गीत दाखवायचे, जातीभेद वगैरे म्हणायचे आणि त्यांनी जे काही त्या निमित्तानं जे काही जडणघडण झाली त्याच्यावरच आयुष्य उभं राहिले. गेले 25 वर्षे जे मी काम केलं आहे त्यामध्ये माझ्या सगळ्या सहकार्याने जी साथ दिली त्यातलाच त्यांना हा पुरस्कार आहे. या 25 वर्षामध्ये आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून जो तुम्ही मला पुरस्कार दिला तो माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पुरस्कार आहे. अलीकडच्या काळातच मला पुणे विद्यापीठानं PhD प्रदान केली. ती मिळाल्यानंतर जेवढा आनंद झाला नाही तेवढा आज आनंद झालेला आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता याच्यापेक्षा जगात काहीच असू शकत नाही. तो तुम्ही मला दिलात. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा त्या निमित्तानं गौरव झाला आहे असं मला वाटतं. त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि हा पुरस्कार स्वीकारत असताना एक नवी जबाबदारी वाटलेली आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता कसा असायला पाहिजे हे कृतीतून आपण दाखवायला पाहिजे. गेल्या 25 वर्षामध्ये मी 18 GR काढले शासनाच्या वेगवेगळ्या मंत्र्यांना भेटून, खात्यांना भेटून. जवळपास 1600 शिक्षकांचे प्रश्न सोडवले आणि शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सातत्यानं कार्य करत होते. त्याची तुम्ही दखल घेऊन जो माझा गौरव केला त्याबद्दल मी आपलं पुन्हा मनपूर्वक आभार मानतो. आणि नव्या जबाबदारीत स्वीकारायला आपण मला प्रेरित केलं त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम. धन्यवाद डॉक्टर प्रकाश पवार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता कसा असतो हे मी भविष्यातही दाखवून देईल अधिक काम करून. आणि PhD पेक्षाही आजचा पुरस्कार मला अधिक मौलाचा वाटतो कारण तो बाबासाहेब आंबेडकरांच्या नावे दिला गेला. पाठोपाठ आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये मी निमंत्रित करतो डॉक्टर रोहिदास धोंडीबा जाधव यांना. भोर फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळ देशापलीकडे साता समुद्रात नेण्याचं काम ज्यांनी केलं ते. आदरणीय सबनीस सर, आदरणीय डॉक्टर खरे सर, ब्राऊन सर, माझ्यासमोर सभागृहामध्ये खूप मान्यवर बसलेले आहेत. सर्वांचा नामोल्लेख करत नाही. आपणा सर्वांना मी क्रांतिकारी जय भीम करतो. मला एक घटना आठवते की पॅलेस्टाईन प्रांतामधून एकदा येशू ख्रिस्त गाढवावरती बसून धर्मप्रचारासाठी निघालेला होता आणि तो ज्या ज्या गावामध्ये प्रचार करत असे त्या त्या गावामधले लोक त्याच्या भोवती गराडा करत असत, त्याचा सन्मान करत असत, त्याला हार तुरे घालून मानानं सन्मानानं वागणूक देत असत. हे सर्व ते गाढव पाहत असे आणि त्या गाढवाला असं वाटायचं की हा जो सगळा सन्मान, हा जो सगळा मानपान चाललेला आहे हा केवळ माझ्यासाठी आहे. आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं कार्यकर्ता म्हणून जो काही माझा सन्मान केला हा माझा आहे असा मानण्याचा गाढवपणा त्या गाढवासारखा मी मात्र करणार नाही याची मला जाणीव आहे. कारण हा जो सन्मान आहे तो सन्मान माझ्यासोबत आलेल्या सर्व माझ्यासोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आणि जे कार्यकर्ते आज कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलेले नाहीत त्या सर्व कार्यकर्त्यांचा आहे असं मी मानतो. दुसरी घटना अशी आहे याच्यामधली की या सन्मान जेव्हा जाहीर झाले त्या दरम्यानची गोष्ट ही मला अजिबात माहीत नव्हती सर की आपल्या विद्यापीठाकडनं हे सन्मान दिले जाणार आहेत. आदरणीय सबनीस सरांनी मगाशी सांगितलं की जात व्यवस्थेच्या पलीकडे जाऊन काम करणारी ही माणसं आहेत. भोरचं सगळं हे मंडळ याच्या पलीकडे जाऊन काम करतं, बाबासाहेबांचा विचार ग्लोबल कसा होईल ते पाहतं आणि त्यामुळे माझ्या नावाची शिफारस स्वतंत्रपणे आदरणीय डॉक्टर सुरेश गोरेगावकर या ठिकाणी बसलेले आहेत. डॉक्टर सुरेश गोरेगावकर, डॉक्टर प्रसन्नकुमार देशमुख प्राचार्य आणि डॉक्टर प्रदीप पाटील यांनी स्वतंत्रपणे अर्ज लिहून कधी केली होती मला पण माहीत नव्हती. ज्यावेळी हे पुरस्कार जाहीर झाले त्यावेळी माझा मित्र डॉक्टर
प्रमोद धिवार यांनी मला सांगितलं आणि त्याच्यानंतर डॉक्टर आदरणीय खरे सरांनी. त्यामुळे आम्ही काम करत असताना पुरस्कारासाठी काम करत आहोत हे मात्र अजिबात नाही, हेही या निमित्तानं मी इथं अधोरेखित करताना मला खूप आनंद होतो आहे. कारण हे सन्मान घेत असताना खूप जबाबदारी वाढत असते. आणि आज हा जो पुरस्कार आम्हाला या निमित्तानं प्रदान केला गेलेला आहे त्यामुळं त्याची जाणीवसुद्धा ठेवून अत्यंत कृतज्ञतेनं हा सन्मान आणि हा पुरस्कार आम्ही या ठिकाणी स्वीकारत आहोत. मंडळाने जे जे काही काम केलेलं आहे त्या कामाचे अनेक साक्षीदार आदरणीय सबनीस सरांच्या सह वारे सर समोर बसलेले आहेत, डॉक्टर प्रकाश पवार बसलेले आहेत. त्या सर्व कामांचा पाढा वाचण्याची आता वेळ नाही, पण एक सांगतो की लोकल ते ग्लोबल काम करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, त्या बाबासाहेबांच्या विचारांचं एक प्रसारण साता समुद्राच्या पलीकडे डॉक्टर खरेंनी मगाशी प्रास्ताविकामध्ये त्याचा उल्लेख केला की येत्या नजीकच्या काळामध्ये मॉरिशस विद्यापीठामध्ये मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा बसवला जाणार आहे आणि त्या देशातली ही सगळ्यात पहिली घटना असेल जे मंडळानं हे ग्लोबल स्वरूपाचं काम केलेलं आहे. आदरणीय सुभाष वारे सरांच्या सोबत आम्ही देशातलं पहिलं संविधान साक्षर गाव भोरमध्ये केलेलं आहे. लव्हेरी नावाचं गाव. नजीकच्या काळामध्ये संपूर्ण भोर तालुका हा संविधान साक्षर झालेला आपल्याला दिसेल. ग्रामीण भागातल्या चुलीपुढं काम करणाऱ्या महिलेपासून ते देशाच्या सर्वोच्च स्थानावरती बसलेल्या व्यवस्थेपर्यंत देशाच्या आणि चुलीपर्यंतच्या ज्या ज्या काही समस्या निर्माण होतात त्या समस्येवरती शेवटचा उपाय हा संविधान असतं. आणि म्हणून देशाच्या तळातल्या घटकापर्यंत संविधान साक्षरतेचे धडे देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्यामुळे कदाचित तालुका, जिल्हा आणि पुढे संपूर्ण देश साक्षर करण्याची, संविधान साक्षर करण्याची भूमिका या निमित्तानं आम्ही घेतलेली आहे. हेही या निमित्तानं मला महत्त्वाची गोष्ट आपल्यासमोर सांगत असताना खूप आनंद होतो आहे. आदरणीय डॉक्टर खरे सर, आम्हाला भोरच्या फुलेशाह आंबेडकर विचार प्रसारक मंडळाला सन्मानित केलेलं आहे असं मी मानतो. व्यक्तिगत जाधव रोहिदास याला सन्मानित केलेलं नाही हे या निमित्तानं मी आपणास सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. धन्यवाद डॉक्टर रोहिदास धोंडीबा जाधव. खरं तर तुझीच कमाई आहे माझे भीमाई, कुणाचेच मुळे इथे कष्ट नाही, किंवा कालचे मुखी आज बोलू लागले, तुझ्या सत्यासवे शब्द तोलू लागले. बाबासाहेबांनी ही ताकद दिली आणि ती आपल्या बोलण्यातनं सगळ्यांच्याच या ठिकाणी प्रकट होते. आभार प्रदर्शनाच्या करणाऱ्यांच्या नावाची घोषणा करण्याकरता या ठिकाणी मी निमंत्रित करतो. पुन्हा माझ्याबरोबर सूत्रसंचालन करत होत्या त्या भारती कोकिळ यांना. Thank you, sir. Firstly, I thank all the awardees for having shared their experiences with us, and congratulations once again, and we wish you all the best for your future endeavors. Thank you. May I now vote of thanks. Group photo. Yeah. Sangte, sir. Vote, yeah. I would now request Dr. Anjani Devi, Assistant Professor of the Department of Dr. Babasaheb Ambedkar Studies, to propose a vote of thanks. This vote of thanks will be followed by the national anthem and then the group photograph. Group photograph of all the awardees with your awards, with your mementos, and then the staff and all. And then please join us for tea just behind this hall. Thank you so much. Thank you very much, ma'am. Good evening, everyone. I'm Dr. Anjani Devi, Assistant Professor at the Department of Dr. Babasaheb Ambedkar Studies, Savitribai Phule, Pune University. It's a great honor for me to work as Assistant Professor in the Department of Dr. Babasaheb Ambedkar Studies. It is indeed a great privilege for me to propose the vote of thanks on this very special occasion, and I'm very grateful to Professor Dr. Vijay Khare sir for providing me this opportunity. Thank you very much, sir. Since the department has been established to disseminate the new ideas on Dr. Babasaheb Ambedkar and his thoughts at both national and international level, a number of initiatives have been taken by our head of the department, Professor Vijay Khare sir. Organizing Dr. Babasaheb Ambedkar Memorial Lecture is one of these events. Like Professor Khare sir has mentioned in the beginning, the first memorial lecture was delivered by Professor Sukhdev Thorat sir. The second memorial lecture was delivered by
Professor Scott Stroud. And this year, we are honored to have Professor Kevin Brown to deliver this memorial lecture. Once again, I thank Professor Brown for delivering such an enriching lecture. The department has also initiated 3 new awards related to Dr. Babasaheb Ambedkar Best Book Awards, Dr. Babasaheb Ambedkar Best Social Worker Awards, and Dr. Babasaheb Ambedkar Best Researcher Award. I heartily congratulate each awardee on this auspicious event for their remarkable contribution. I thank Dr. Sripal Sabne, sir, who is an eminent scholar and renowned writer, for his presence as well as sharing his ideas. Thank you very much, sir. I thank Honorable Vice Chancellor, Professor Nitin Karmalkar, sir, for extending support to the department, because due to his encouragement and constant support, we have initiated number of programs in the department. Once again, I would like to thank Honorable Vice Chancellor, sir. I also thank the Honorable Pro Vice Chancellor, sir, Professor N.S. Umrani, sir, and Registrar Professor Prafulla Pawar, sir, for their support. I also thank all the department heads and faculty members present here for their presence. My special thanks goes to print and electronic media for covering this event and for its publicity. I would also like to thank the technical support of SPPU for their support in organizing a live telecast from university website. Last but not the least, I would like to thank all students, staff of Department of Dr. Babasaheb Ambedkar Studies, Department of Defense and Strategic Studies, International Center, and the audience present here for making this event successful. Thank you. Thank you all. Thank you, ma'am. Special thanks to Hello. Dr. Bharati Kokil Sound ma'am bana. and Mr. Deepak Maske sir. Thank you very much, sir. Thank you. Thank you. आपल्याला thank you. धन्यवाद. मी पुरस्कार प्राप्त ज्यांना झालेले आहेत त्यांना विनंती करतो, आपल्या स्मृती चिन्हासह आपण या ठिकाणी फोटो. National anthem आधी करू. And yeah, please stand up for the national anthem. आधी सांगितलंच होतं त्यांना, त्याच्यानंतर national anthem आणि जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्ज्वल जलधि तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे जय. ज्यांना पुरस्कार प्राप्त झालेले आहेत अशा पुरस्कारार्थींना पुन्हा एकदा विनंती करण्यात येते आहे